Clear? Okay. Clear? Okay. Hello dear students. Okay, sound clear आहे का? प्लीज सांगा मला. Clear आहे sound. Okay, thank you. Now start the adsorption and colloids. In the last lecture started the adsorption and the colloids. Okay, synopsis करून आलोय. MCQs घ्या. Clear? Okay. फक्त MCQs पाहिजे. Hello dear students. Okay, sound clear आहे का? Okay, then now start the adsorption and colloids. Join झाले सर्व स्टुडंट. Okay, now start the adsorption and colloids. In the last lecture complete the states of matter हा chapter complete झाला आपला. Some basic complete आहे, structure of atom complete आहे, states of matter complete आहे, redox completed आहे आणि त्यानंतर हे सर्व complete आहे, all 12. ओके, हार्डली थोडे चॅप्टर बाकी फक्त. आता आपण adsorption colloid कंप्लीट करू. त्यामध्ये adsorption हा वेगळा पार्ट आहे. तर adsorption एक पार्ट आहे आणि colloids दुसरा पार्ट आहे. तर यामध्ये दोन पार्ट तुम्हाला स्टडी करायला मिळणार आहे. एक adsorption आहे आणि ओके दिस इज अ सेकंड पार्ट. हा फर्स्ट पार्ट आहे आणि सेकंड पार्ट आहे adsorption colloid. दोन्ही पण वेगवेगळे, लक्ष द्या. हा, सिनॉप्सिस पाहिजे, क्वेश्चन पाहिजे, MCQs पाहिजे. ठीक आहे, घेऊ आपण सिनॉप्सिस घेऊ. ओके, दे नाउ स्टार्ट द adsorption. तर फर्स्ट आपण adsorption स्टार्ट करू. ओके, देन बिफोर टू दॅट ओके दॅट्स डिरेक्टली MCQs. सिनॉप्सिसचा पार्ट थोडा आपण घेऊ की त्यामध्ये. तर पहा, हा चॅप्टर आहे तुमचा, बरोबर का? तुमच्याकडे टेक्स्ट असेल, पहा आहे का टेक्स्ट. हा, टेक्स्टबुक मध्ये adsorption colloid आहे, हा सुरुवातीला डिरेक्टेड आहे. देन व्हाय द adsorption. adsorption म्हणजे काय सुरुवातीला समजून घ्या आपण. एक लक्षात सर्वांनी, आता adsorption म्हणजे काय. देन the adsorption is a collection of one substance. It is a collection of one substance on the layer of another substance. Then adsorption म्हणजे काय. Adsorption is a collection of one substance on the layer of another substance. It is adsorption. Adsorption म्हणजे एक सबस्टन्स दुसऱ्या सबस्टन्स वर कलेक्ट होणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपण जे चॉकबोर्ड, ओके ते बोर्ड असतो, पहा बोर्ड आपण चॉकली नोट करतो. तर चॉकनी आपण जेव्हा बोर्ड नोट करत असतो तर चॉक हा बोर्ड ऍडसॉर्ब होतोय. ओके, तर बोर्ड हा काय असणार आहे, वन सरफेस आहे आणि चॉक हा त्याच्यावर ऍडसॉर्ब होतोय. दिस इज द ऍडसॉर्प्शन फिनॉमिनॉन. अजून दुसरा कुठे असेल की फॉर एक्झाम्पल भिंत असेल ना, भिंतीला आपण ऑइल पेंट करतो, बरोबर. भिंतीवर काय करतो, ऑइल पेंट म्हणजे एक सबस्टन्स दुसरा सबस्टन्स काय करतो आपण, ऍडसॉर्ब करतोय. कलेक्शन ऑफ द वन सबस्टन्स ऑन द लेयर ऑफ अनदर सबस्टन्स, इट इज नोन एज ऍडसॉर्प्शन. अँड ऍडसॉर्प्शन इज अ सरफेस फिनॉमिनॉन. तर ऍडसॉर्प्शन हा सरफेस फिनॉमिनॉन आहे. Adsorption is a surface phenomenon because it is always occur on the surface of the solid. तो सरफेसचा सॉलिड आहे. फॉर एक्झाम्पल दिस इज अ सरफेस ऑफ सॉलिड. हा जर का सरफेस ऑफ सॉलिड असेल तर ह्या सरफेस ऑफ सॉलिडच्या वर इथे काय होणार आहे, कलेक्शन होणार ना, कलेक्शन ऑफ द वन सबस्टन्स ऑन द लेअर ऑफ अनदर सबस्टन्स. दिस इज अ ऍडसॉर्प्शन प्रोसेस, बरोबर. तर एक सबस्टन्स दुसऱ्या सबस्टन्सवर काय होणार आहे, ऍडसॉर्ब होणार आहे. तर दिस इज adsorption. ओके, अंडरस्टूड इवन.
द कलेक्शन ऑफ द वन सबस्टन्स ऑन द लेअर ऑफ द अनदर सबस्टन्स, दिस इज नोन एज ऍडसॉर्प्शन. मग ह्या ऍडसॉर्प्शन मध्ये आपण पाहणार आहे की ऍडसॉर्बंट म्हणजे काय आणि ऍडसॉर्बेट म्हणजे काय. तर ऍडसॉर्बंट म्हणजे काय, ऍडसॉर्बेट म्हणजे काय, आणि देन त्यामध्ये ओके दॅट्स द सबस्टन्स विच गेट्स ऍडसॉर्ब नोन एज ऍडसॉर्बंट अँड द सबस्टन्स ऑन विच द ऍडसॉर्प्शन टेक्स प्लेस नोन एज ऍडसॉर्बेट. म्हणजे जो सबस्टन्स त्याच्यावर कलेक्ट होणार आहे दिस इज नोन एज ऍडसॉर्बंट, आणि ज्या सबस्टन्सवर कलेक्शन होणार आहे इट इज नोन एज ऍडसॉर्बेट. ओके करेक्ट. म्हणजे दिस इज अ सरफेस फिनॉमिनॉन. आणि ऍब्सॉर्प्शन दुसरा एक मी टर्म सांगणार आहे तुम्हाला, ऍब्सॉर्प्शन. ऍब्सॉर्प्शन म्हणजे काय, पेनिट्रेशन. द पेनिट्रेशन ऑफ द पेनिट्रेशन ऑफ वन सबस्टन्स on one substance into the another substance, the penetration of the one substance into the another substance, into another substance, this is known as absorption. पहा लक्ष द्या, हा adsorption आहे, हा absorption आहे. Absorption is a penetration of the one substance into the another substance. फॉर एक्झाम्पल कोणतं स्पंज माहिती आहे तुम्हाला. स्पंज जर का पाण्यामध्ये टाकला तर पाणी स्पंज मध्ये जाणार आहे, तर दिस इज अ ऍब्सॉर्प्शन फिनॉमिनॉन. किंवा जे क्लोथ्स असतात फॅब्रिक किंवा क्लोथ्स, बरोबर, की आपले जे कपडे असतात आपण वॉशिंगसाठी ठेवतो, तर वॉशिंग मध्ये काय होणार आहे की पाण्यामध्ये डेप केले क्लोथ्स, तर दॅट्स कॉटनचे जे कपडे असतात त्यांच्यामध्ये पाणी पेनिट्रेट होणार आहे कॉटन मध्ये. ओके, ते ओले होणार आहे का, कारण वॉटर त्या कॉटनच्या फॅब्रिक्स मध्ये जातात. ठीक आहे, म्हणजे दिस इज नोन ॲज अ ऍब्सॉर्प्शन फिनॉमिनॉन. तर ऍब्सॉर्प्शन फिनॉमिनॉन इज अ बल्क फिनॉमिनॉन. इट इज अ बल्क फिनॉमिनॉन. हा, काय विचारतोय आपण. हा बरोबर, नाही ऍक्च्युली डीप चॉक इन इंक ते दोन्ही पण असतात. हो, दोन्ही पण असणार आहे, लक्ष द्या त्यामध्ये ते दोन्ही पण असणार आहे. आपण जे विचारतोय ना तर ते दोन्ही पण आहे. ऍब्सॉर्प्शन म्हणजे डीप चॉक इन इंक ना, आपण क्वेश्चन काय विचारला, डीप चॉक इन इंक, त्यामध्ये दोन्ही असणार आहे, ऍब्सॉर्प्शन पण, ऍब्सॉर्प्शन आणि प्लस ऍडसॉर्प्शन. त्याला त्याला एक नाव आहे सॉर्प्शन, सॉर्प्शन फिनॉमिनॉन. इट इज नोन एज अ सॉर्प्शन फिनॉमिनॉन. सॉर्प्शन, ऍब्सॉर्प्शन प्लस ऍडसॉर्प्शन दोन्ही पण होतात ना, त्यांना म्हणायचं सॉर्प्शन. अँड दिस इज द बल्क फिनॉमिनॉन. बल्क फिनॉमिनॉन. ठीक आहे, हो घाई थोडं ओके लवकरच घेऊ आपण. तर ऍब्सॉर्प्शन आणि ऍडसॉर्प्शन आहे, लक्षात ठेवा दोन्ही पण काय, तर दोन्ही वेगवेगळे फिनॉमिनॉन आहे, पण दोन्ही ज्यावेळेस एकाच वेळेस होणार आहे तर इट इज नोन ॲज अ सॉर्प्शन फिनॉमिनॉन. ठीक आहे, हा सर्व पार्ट यामध्ये. तर त्यानंतर आहे ठीक आहे, आपण असं करू, दॅट्स ऍडसॉर्प्शन फिनॉमिनॉन इज द कॉज बिकॉज ऑफ, जनरली ऍडसॉर्प्शन फिनॉमिनॉन आहे हा बिकॉज ऑफ द डिस्पर्शन फोर्सेस और लंडन फोर्सेसमुळे होणार आहे, लक्ष द्या. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हा पॉइंट नोट करून घ्या आपण. ऍडसॉर्प्शन फिनॉमिना इज कॉज द डिस्पर्शन फोर्सेस ऑल्सो नोन एज द लंडन फोर्सेस और वन डर ऑल फोर्सेस. दीज आर द शॉर्ट रेंज अँड ऍडिटिव्ह फोर्सेस. हा, हे इम्पॉर्टंट आहे, हे शॉर्ट रेंज आणि ऍडिटिव्ह फोर्सेस आहे. द ऍडसॉर्प्शन फोर्स बिटवीन द atoms नेक्स्ट इज सरफेस टेन्शन बिकॉज ऑफ द मेजर ऑफ द इलेस्टिक फोर्स ऑफ द सरफेस ऑफ लिक्विड नोन एज अ सरफेस टेन्शन. ठीक आहे, ते लास्ट टाइम आपण पाहिलं, बरोबर. हा, ऍडसॉर्बंट ऍडसॉर्बेट दिलं पाहिजे. ऍडसॉर्बंट म्हणजे काय, द मटेरियल ऑफ सबस्टन्स प्रेझेंट इन अ बल्क ऑन द सरफेस ऑफ विच द ऍडसॉर्प्शन टेक्स प्लेस. म्हणजे थोडक्यात ज्याच्यावर ऍडसॉर्प्शन होणार तो ऍडसॉर्बंट आहे. आणि ऍडसॉर्बेट द सबस्टन्स गेटिंग ऍडसॉर्ब, द सबस्टन्स गेटिंग ऍडसॉर्ब नोन एज ऍडसॉर्बेट. ओके, दिस इज नोन एज ऍडसॉर्बेट. तर एक नोट करून घ्या आपण. एक्झाम्पल ऑफ ऍब्सॉर्प्शन मध्ये काय, ठीक आहे, भरपूर एक्झाम्पल दिले त्यांनी.
Adsorption of gases like hydrogen, oxygen, nitrogen, that's finally platinum, copper or the nickel. Adsorption of the gases on activated charcoal also there. Removal of coloring matter like then organic dye, for example methylene blue, when the charcoal is added to methylene blue. Okay, this is adsorption process. इथे ऍडसॉर्प्शनचे डेफिनेशन असेल, पण डेफिनेशन इम्पॉर्टंट नाही तुम्हाला, त्यांचे क्लासिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. क्लासिफिकेशन ऑफ ऍडसॉर्प्शन. ओके, देन त्यानंतर हा इथे दिलंय पहा, द रिमूव्हल ऑफ द प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ ऍडसॉर्ब सबस्टन्स फ्रॉम द सरफेस ऑन विथ द ऍडसॉर्प्शन नोन ॲज अ डिसॉर्शन. डिसॉर्शन म्हणजे काय? डिसॉर्शन म्हणजे रिव्हर्स ऑफ द ऍडसॉर्प्शन प्रोसेस. ठीक आहे, तर हा टेबल एक दिला इथे. ऍक्च्युली हा टेबल इकडे पण आहे पहा तुम्हाला. तर प्लीज आपण हे पॉइंट नोट करून घ्या आपण. हा दॅट्स ऍडसॉर्प्शन आणि ऍब्सॉर्प्शनचे. तर दिस इज ऍडसॉर्प्शन. डिस्टिंग्विश पॉइंट्स आहे दोन्ही पण. तर दिस इज ऍडसॉर्प्शन, the collection or the accumulation of the one substance on the layer of another substance known as adsorption. Adsorbate म्हणजे काय? The substance getting adsorbed known as adsorbate. Adsorbent is a substance on which adsorption takes place known as the adsorbent. हो बरोबर, दोन दोन क्वेश्चन येतात. हा, एका शिफ्टला दोन क्वेश्चन ना येतात, काही शिफ्टला एक असतं, काही दोन असतात. ऍडसॉर्प्शन इज अ सरफेस फिनॉमिनॉन. हा, जेई साठी ना, बरोबर. जेईला हा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे, मी आपल्याला सांगितलं होतं नीरज. तुम्ही पाहिलं असेल ना की मी जेईचं इम्पॉर्टंट सेशन घेतलं होतं, तर त्या इम्पॉर्टंट सेशन मध्ये मी ऍडसॉर्प्शन कोलाइडला 2 MCQs ठेवले होते. येस, काही शिफ्टला 2 येतात, काहीला 1 येतात. ऍडसॉर्प्शन कोलाइड 2 पार्ट आहे ना त्यामध्ये, ऍडसॉर्प्शन 1 आणि कोलाइड्स 1. हो, जेई साठी हा चॅप्टर अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे मी सर्व घेणार आहे त्यामध्ये. तर प्लीज आपण काय करा की जस्ट नोट डाऊन करा जे जे पॉइंट्स मी सांगतोय तेवढे. नीटला पण तुम्हाला युजफुल आहे. Adsorption is a surface phenomenon because adsorbed matter is concentrated only on surface and does not penetrate to the bulk of the adsorbent. And concentration of the adsorbate is high only at the surface of the adsorbent. जो adsorbent आहे त्याच्यावर काय असणार आहे? हाय असणार आहे. And it is dependent on temperature and pressure. It is dependent on the surface area also. Then please note करून घ्या आपण. It is accompanied by evolution of the heat known as heat of adsorption. The adsorption activated, okay, activated charcoal असेल तर adsorption of the gases or the liquid takes place because of the activated charcoal. ठीक आहे, त्यानंतर काही एक्झाम्पल्स दिले तिथे. एक्झाम्पल्स मध्ये adsorption लाईक द गॅसेस हायड्रोजन, फायनली डिवायडेड निकेल. ठीक आहे, हे काही एवढे इम्पॉर्टंट नाही, एक्झाम्पल नका करू हे. त्यानंतर ऍब्सॉर्प्शन एक प्रोसेस आहे. हा, सरफेस केमिस्ट्री, बरोबर. ऍक्च्युली सीबीएसई एनसीईआरटी मध्ये त्याचं नाव वेगळं आहे, सरफेस केमिस्ट्री. हा, द पेनिट्रेशन ऑफ द वन सबस्टन्स इनटू द अनदर सबस्टन्स नोन ॲज ऍब्सॉर्प्शन. मी सांगितलं तुम्हाला, स्पंजचं बेस्ट एक्झाम्पल आहे. स्पंज, पाण्यामध्ये स्पंज टाका, एक सबस्टन्स दुसऱ्या सबस्टन्स मध्ये पेनिट्रेट होणार आहे, तर दिस इज नोन ॲज ऍब्सॉर्प्शन. मग जो सबस्टन्स पेनिट्रेट होणार आहे, पेनिट्रेटिंग इनटू अनदर सबस्टन्स नोन ॲज अ absorbate. And okay, the substance in which the absorption takes place is known as the absorbent. The absorbent हा bulk phenomenon आहे. It is a bulk phenomenon. पण नोट केलंय मी, it is a bulk phenomenon. का? Because of the one substance getting penetrated into the another substance inside the another substance. नंतर काय त्याच्यामध्ये independent of temperature. It is independent of temperature. It is independent of surface area. And it is not that's accompanied by the evolution or the absorption of heat. ज्यासाठी डेल्टा एच काय असेल? 0 असेल, पण तिकडे डेल्टा एच काय असेल? निगेटिव्ह असेल. हा, लक्ष द्या.
डेल्टा एच 0 आणि इथे काय अकंपनी बाय इव्होल्युशन ऑफ हीट ना. इव्होल्युशन ऑफ हीट म्हणजे डेल्टा एच काय असेल निगेटिव्ह. डेल्टा एच निगेटिव्ह म्हणजे एक्झोथर्मिक रिॲक्शन. इट इज अ एक्झोथर्मिक रिॲक्शन. प्लीज नोट करून घ्या आपण. ऍडसॉर्शन ही प्रोसेस एक्झोथर्मिक आहे. ओके. त्यानंतर काय ऍब्सॉर्शन. ऍब्सॉर्शन ऑफ वॉटर बाय कॉटन. ऍब्सॉर्शन ऑफ वॉटर बाय कॉटन अँड ऍब्सॉर्शन ऑफ इंक बाय ब्लॉटिंग पेपर. हे दोन्ही पण दाखवतात. ऍब्सॉर्शन पण ऍडसॉर्शन पण. काही प्रमाणात ते ऍडसॉर्ब होणार आहे, काही प्रमाणात काय होणार आहे दॅट्स ऍब्सॉर्ब पण होणार आहे. म्हणजे दोन्ही होणार आहे त्यामध्ये. व्हाय डज ऍडसॉर्शन ऑक्युअर. हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. प्लीज हा पॉइंट नोट करून घ्या आपण. व्हाय डज ऍडसॉर्शन ऑक्युअर. इट इज बिकॉज ऑफ द डिस्पर्शन फोर्सेस, लंडन फोर्सेस, वंडरऑल फोर्सेस म्हणतात त्याला. टू मिनिमाइज द सरफेस एरिया, सरफेस टेन्शन पर्टिक्युलरली. minimize the surface tension, that is decrease of free energy adsorption takes place. त्यामुळे decrease of the free energy adsorption takes place होणार आहे. तर प्लीज हा पॉइंट नोट करून घ्या आपण. त्यानंतर खाली ते अजून एक पॉइंट नोट केलाय पहा मी. डिसॉर्शन, द प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ एन ऍडसॉर्ब सबस्टन्स फ्रॉम सरफेस. इट इज नॉट द डिसॉर्शन. डिसॉर्शन म्हणजे काय रिव्हर्स ऑफ ऍडसॉर्शन. इथे नोट करून ठेवतो मी. रिव्हर्स ऑफ ऍडसॉर्शन. रिव्हर्स ऑफ ऍडसॉर्शन. सॉर्शन म्हणजे काय असणार आहे. सॉर्शन इज ऍडसॉर्शन अँड ऍब्सॉर्शन बोथ ऑक्युअर सायमल्टेनियसली. सॉर्शन, adsorption and absorption both occur simultaneously when a chalk is dipped into the ink. This is the example. Adsorption and absorption both occur simultaneously is not sorption. मग सॉर्शन म्हणजे काय असणार आहे. सॉर्शन म्हणजे दोन्ही प्रोसेस ओके सायमल्टेनियसली होणार आहे. त्याचं एक्झाम्पल आहे चॉक डीप इन इंक. इंक मॉलिक्युल्स are adsorbed at the surface of chalk. The surface become color while the solvent of the ink goes in deeper into the chalk due to absorption. ओके. तर हे एक्झाम्पल लक्षात ठेवा आपण. दिस इज इम्पॉर्टंट. सॉर्शन हे विचारतील तुम्हाला एक्झाम मध्ये. सॉर्शन म्हणजे काय तर ऍडसॉर्प्शन अँड ऍब्सॉर्प्शन टेक्स प्लेस सायमल्टेनियसली. ओके. देन यानंतर आहे द फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन ऍडसॉर्प्शन. तर हे जे ऍडसॉर्प्शन असतात ते ऍडसॉर्प्शन कोणकोणते फॅक्टर डिटरमाइन करतात. ठीक आहे. हा हे पॉइंट घेणार आहे मी. हे इम्पॉर्टंट आहे. फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन ऍडसॉर्प्शन. फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन ऍडसॉर्प्शन ऑफ गॅस ऑन सॉलिड. हा त्यामध्ये नंबर 1 पॉइंट आहे. व्हॉट आर द डिफरंट फॅक्टर्स अफेक्ट ऑन ऍडसॉर्प्शन प्रोसेस. नंबर 1 पॉइंट आहे नेचर ऑफ ऍडसॉर्बेट गॅस. नेचर ऑफ ऍडसॉर्बेट गॅस. द गॅसेस हॅव्हिंग द हाय क्रिटिकल टेम्परेचर. की जे गॅसेस आहे त्यांचं क्रिटिकल टेम्परेचर हाय, लिक्विफाय इझिली अँड कॅन रेडिली ऍडसॉर्ब. म्हणजे इझिली लिक्विफेबल ऍडसॉर्ब असतात ते लार्ज एक्सटेंट मध्ये ऍडसॉर्ब होतात. तर प्लीज नोट करा हे पॉइंट. हे इम्पॉर्टंट आहे. इझिली लिक्विफेबल असतात ते ऍडसॉर्ब होतात लार्ज एक्सटेंट मध्ये. SO2 Cl2 अमोनिया. आणि डिफिकल्ट लिक्विफेबल असतील दॅट्स ऍडसॉर्ब टू अ स्मॉल एक्सटेंट. ओके. तर यामध्ये एक टेबल बनवलाय पहा. हा टेबल घ्या आपण. त्यामध्ये गॅस हे क्रिटिकल टेम्परेचर इन्क्रीज झालं तर व्हॉल्यूम ऑफ ऍडसॉर्प्शन पण इन्क्रीज होणार आहे. दिस इज हायली ऍडसॉर्ब. दिस इज हायली ऍडसॉर्ब. हायली ऍडसॉर्ब अँड दिस इज लिस्ट ऍडसॉर्ब. ऍक्च्युली इथपर्यंत लिस्ट ऍडसॉर्ब. तर प्लीज हे एक्झाम्पल नोट करा. एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्हाला एक्झाम्पलच विचारतात. ओके. हा मिस्टर हायजन बरोबर आहे.
ओके देन तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. नेचर ऑफ ऍडसॉर्बंट. नेचर ऑफ ऍडसॉर्बंट म्हणजे काय? दोज ऍडसॉर्बंट आर गुड विच प्रोव्हाइड द लार्ज सरफेस एरिया. म्हणजे एक लक्ष द्या, आता तुम्हाला इथे क्रिटिकल टेम्परेचरचं हाय असेल, त्याचं ऍडसॉर्शन हाय असेल, तेव्हा प्लीज आपण हा एक पॉईंट नोट करून घ्या इथे. कोणतं? ऍडसॉर्शन. ऍडसॉर्शन डिरेक्टली प्रोपोर्शनल टू क्रिटिकल टेम्परेचर. क्रिटिकल टेम्परेचर ऑफ गॅस. क्रिटिकल टेम्परेचर ऑफ गॅस. Adsorption directly proportional to critical temperature of gas किंवा adsorption directly proportional to the, that's easy to liquefy, it is directly proportional to adsorption of gases. Critical temperature, ज्यांचं critical temperature जास्त असेल त्यांची adsorption process जास्त असेल. ओके. नेचर ऑफ adsorbent. नेचर ऑफ adsorbent म्हणजे सरफेस एरिया जास्त असेल. If the surface area is high, then adsorption process is high. My example guys, silica gel, charcoal are effective adsorbent due to their porous nature. Surface area म्हणजे adsorption process आहे. Adsorption process directly proportional to surface area. Directly proportional to surface area. म्हणजे directly proportional to, that's inversely proportional to particle size. Particle size. Adsorption process है, adsorption process directly proportional to surface area and adsorption process inversely proportional to particle size. तर प्लीज हे 2 पॉइंट नोट करून घ्या. हा संपूर्णच टाकायचं आजचा ऍडसॉर्प्शन तरी संपवायचं ऍटलिस्ट. आणि ऍडसॉर्प्शन हा डिरेक्टली प्रोपोर्शनल टू, दॅट्स अ क्रिटिकल टेम्परेचर. हा प्लीज नोट करून घ्या पॉइंट. Adsorption directly proportional to surface area, adsorption inversely proportional to particle size. ठीक आहे. म्हणजे नेचर ऑफ ऍडसॉर्बंट कसं पाहिजे? ऍडसॉर्बंट पोरस नेचर पाहिजे. दिस इज इन द पोरस नेचर. सरफेस एरिया ऑफ ऍडसॉर्बंट, इथे मी हा पॉइंट एक्सप्लेन केलाय. इन्क्रीज द सरफेस एरिया. सरफेस एरिया इन्क्रीज पाहिजे. म्हणजे फाईनली डिवायडेड सबस्टन्सेस किंवा रफ सरफेसेस, कोलायडल सबस्टन्सेस आर गुड ऍडसॉर्बंट. हाँ प्लीज हे पॉइंट नोट करून घ्या. फाइनली डिवाइडेड सबस्टन्सेस, रफ सर्फेसेस, कोलाइडल सबस्टन्सेस आर गुड ऍब्सॉर्बंट बिकॉज दे प्रोव्हाइड लार्ज सरफेस एरिया. तर दिस इज द सरफेस एरिया ऑफ ऍडसॉर्बंट. ओके. नेक्स्ट इज द टेम्परेचर. नेक्स्ट फॅक्टर हा टेम्परेचर आहे. मग टेम्परेचर मध्ये काय असणार आहे? ओके, इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर देन ऍडसॉर्प्शन प्रोसेस काय असणार आहे? इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. का? कारण ऍडसॉर्प्शन ही एक्झोथर्मिक प्रोसेस आहे. मग ऍडसॉर्प्शन जर का एक्झोथर्मिक असेल, हीट इव्हॉल्व करते ना. मग हीट इव्हॉल्व करत असेल तर हीटची गरज नाही त्याला ना. मग का तुम्ही टेम्परेचर प्रोव्हाइड करणार ना. अंडरस्टूड. Adsorption is the exothermic process. During the adsorption process, heat is evolved. Why you increase the temperature? Temperature should be low as possible. म्हणजे if you decrease the temperature, टेम्परेचर जर का डिक्रीज करायचं असेल, टेम्परेचर डिक्रीज केलं आपण, तर ऍडसॉर्प्शन प्रोसेस काय असणार आहे? हाय असणार आहे. अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज अकॉर्डिंग टू लीच-अटेरिया प्रिन्सिपल्स. तर हे केमिकल इक्विलिब्रियम मध्ये आहे पहा, लीच-अटेरिया प्रिन्सिपल. बरोबर. तर अकॉर्डिंग टू लीच-अटेरिया प्रिन्सिपल, द अमाउंट ऑफ गॅस ऍडसॉर्ब इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर शुड बी लो ॲज पॉसिबल. टेम्परेचर काय पाहिजे? लो पाहिजे, अतिशय कमी. अंडरस्टूड एव्हरीवन. मी जर का इफ आय प्लॉटेड द ग्राफ, जर का मी एक ग्राफ प्लॉट केला, तर दिस इज द ऍडसॉर्प्शन प्रोसेस वर्सेस द टेम्परेचर, रिसिप्रोकल ऑफ टेम्परेचर. Reciprocal of temperature will get the straight line passing through origin. Okay, when I plotted the graph, adsorption versus temperature, reciprocal of temperature, adsorption versus reciprocal of temperature, then we'll get the straight line passing through origin. That's why it is the temperature decrease केला. If you decrease the temperature, adsorption process increases. Understood everyone? सरफेस एरिया बद्दल सांगितलं पहा मी. क्रिटिकल टेम्परेचर बद्दल पण इम्पॉर्टंट पार्ट आहे. हा पॉइंट नोट करून घ्या. क्रिटिकल टेम्परेचर म्हणजे जर का ऍडसॉर्प्शन प्रोसेस असेल पहा, व्हेन आय प्लॉटेड द ग्राफ, ऍडसॉर्प्शन
adsorption versus the critical temperature TC. Critical, okay, critical temperature. Critical temperature जेवढं increase असेल adsorption process high असेल. This is the critical temperature. नाही खाली नाही येणार ती लाईन ऍक्च्युली. हा थांबा एक मिनिट सांगतो मी ती लाईन. हो सांगतो त्या लाईन बद्दल. ऍडसॉर्प्शन क्रिटिकल टेम्परेचर आहे. हो सांगतो मी ते. ऍक्च्युली त्याबद्दल तुम्हाला हे माहित पाहिजे. फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आयसोथर्म मी सांगतो ना तुम्हाला. हो बोलतो मी त्याबद्दल सांगतो. एक मिनिट फक्त. बरोबर का. क्रिटिकल टेम्परेचर क्रिटिकल मी क्रिटिकल टेम्परेचर बद्दल बोलतोय मिस्टर हायजन. हा त्यानंतर प्रेशर. हा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे प्रेशर. देन ॲट एनी टेम्परेचर द एक्सटेंट ऑफ गॅस ॲडसॉर्ब इन्क्रीजेस विथ इन्क्रीज ऑफ प्रेशर. बरोबर करेक्ट आहे. अंडरस्टूड इवन. देन पहा त्यामध्ये प्रेशर जर का इन्क्रीज केलं, इफ यू इन्क्रीज द प्रेशर, जर का प्रेशर इन्क्रीज केलं देन ऍडसॉर्प्शन प्रोसेस वाढणार आहे. पण एका सर्टन प्रेशर पर्यंत ना. फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला का ओके फॉर एक्झाम्पल तुम्हाला का बाईक पेंट करायची. ओके तर तुम्ही काय करणार आहे कार किंवा बाईक पेंट करताना की जो पेंट आहे तो पेंट तुम्ही प्रेशर करणार ना. तो गॅस फॉर्म मध्ये घेणार मी प्रेशराईज करणार. त्याला स्प्रे पेंटिंग असं म्हणतात. बरोबर का. स्प्रे पेंटिंग म्हणजे तुम्ही हाय प्रेशर देणार आहे. मग जर का स्प्रे पेंटिंग मध्ये जर का तुम्ही केलं तर तुम्ही हाय प्रेशर जर का दिला म्हणजे जर का तुम्ही प्रेशर इन्क्रीज करताय तर प्रेशर इन्क्रीज करत असणार. ओके तर काय होणार आहे ऍडसॉर्प्शन प्रोसेस वाढणार ना. म्हणजे पेंटिंग प्रोसेस ही फास्ट होणार आहे. पण तुम्ही जर का जास्त प्रेशर ठेवला हाय ओके दॅट्स व्हेरी हाय प्रेशर तर जो ऍडसॉर्ब झालाय पेंट तो पण निघून जाईल ना. म्हणजे प्रेशर कसा पाहिजे व्हेरी हाय पाहिजे का लो पाहिजे का ऑप्टिमम पाहिजे. मी काय सांगतोय आपल्याला. अप टू सर्टन लिमिट. बरोबर अप टू सर्टन लिमिट म्हणजे ऑप्टिमम प्रेशर पाहिजे ना. प्रेशर कसा पाहिजे ऑप्टिमम प्रेशर पाहिजे. बरोबर म्हणजे जर का ऍडसॉर्प्शन तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला प्रेशर कसा पाहिजे ऑप्टिमम प्रेशर पाहिजे. इफ यू इन्क्रीज द प्रेशर जर का तुम्ही पेंटिंग करताना प्रेशर वाढवला बरोबर मी काय होणार आहे दॅट्स इफ यू इन्क्रीज द प्रेशर ऍडसॉर्प्शन प्रोसेस इन्क्रीज होणार आहे. पण एका सर्टन लिमिट पर्यंत ती इन्क्रीज होणार ना. जर का तुम्ही व्हेरी हाय प्रेशर ठेवला जो ऍडसॉर्ब झालेला पेंट आहे तो पण निघून जाऊ शकेल कारण इट इज व्हेरी हाय प्रेशर. तर प्रेशर शुड बी ऑप्टिमम. तर हेच एक्सप्लेन केलं गेलं फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आयसोथर्म मध्ये. ठीक आहे तर आता ते एक पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे. ओके तर हा पॉईंट नोट करून ठेवा. the extent of the adsorption directly proportional to pressure of the gas and this relationship was explained by the very famous scientist known as the Friendly's adsorption isotherm. ठीक आहे आता आपण पाहणार आहे फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आयसोथर्म. ऍडसॉर्प्शन आयसोथर्म पाहणार आहे आपण आणि ओके दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता हे जे ऍडसॉर्प्शन आयसोथर्म म्हणजे काय देन ऍडसॉर्प्शन आयसोथर्म म्हणजे द रिलेशनशिप बिटवीन अमाऊंट ऑफ सबस्टन्स. ऍडसॉर्प्शन आयसोथर्म म्हणजे काय द रिलेशनशिप बिटवीन amount of substance adsorbed per unit mass of adsorbent and the equilibrium pressure in the case of gas and concentration in the case of solution at a given constant temperature known as adsorption isotherm. तर त्यांना adsorption isotherm असं म्हणायचं. ओके Then next is the Friendly's adsorption isotherm. टेम्परेचर कॉन्स्टंट. बरोबर टेम्परेचर कॉन्स्टंट. आयसोथर्म म्हणजे काय असणार आहे टेम्परेचर कॉन्स्टंट आहे ऍट अ कॉन्स्टंट टेम्परेचर. गुड करेक्ट आहे टेम्परेचर कॉन्स्टंट पाहिजे. मग आता फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आयसोथर्म म्हणजे काय फ्रेंडलीज इज द नेम ऑफ सायंटिस्ट. हे फ्रेंडलीज ओके नेम ऑफ सायंटिस्ट आहे. ही एक्सप्लेन दॅट द फ्रेंडलीज प्रपोज अन इम्पेरिकल इक्वेशन फॉर ऍडसॉर्प्शन ऑफ अ गॅस ऑन सॉलिड. And he explained that the
x divided by m is equal to kp raised to 1 by nth, where the n is greater than 1. This is the equation estimated by the Freundlich. That's why known as the Freundlich adsorption isotherm. X divided by m is equal to kp raised to 1 by nth. So this is the equation. हे equation important आहे. हे विचारलंय. हे MHT-CET 2020 ओके 2021 ला विचारला क्वेश्चन ह्या. डायरेक्ट त्यांनी इक्वेशन विचारलं x by m kp raised to 1 by nth आणि n greater than 1. where the x म्हणजे कोण असणार आहे, where x is the mass of gas adsorbed, m is the mass of adsorbent. x divided by m is the mass of gas adsorbed per unit mass of adsorbent. And next is the p is the equilibrium pressure. p म्हणजे काय, equilibrium pressure. And k and n are the constant. k and n constant आहे. This depends on nature of absorbent and temperature. Okay, understood everyone? So this is the equation. That's a Freundlich adsorption isotherm. आता काय केलं पाहिजे याच्यामध्ये ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऍक्च्युली Freundlich adsorption isothermचं. मग आता हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हणजे काय असणार आहे, हा x डिवायडेड बाय m आहे. इफ आय प्लॉटेड दिन ऑन y ऍक्सिस ला का मी प्लॉट केला, इक्वेशन आय थिंक मी नोट केलं की इथे. ठीक आहे, इथे इक्वेशन घेऊ शकेल मी. तर इथे आपण x डिवायडेड बाय m नोट करू. ठीक आहे, x डिवायडेड बाय m इज इक्वल टू kp रेज टू 1 by nth. When I plotted the graph, जर का मी ग्राफ प्लॉट केला, x divided by m on y axis, this is the p raised to 1 by nth on x axis. So this is that's a k is a slope, that's a m. Therefore y is equal to mx plus c, पण प्लस c तर 0 आहे ना, म्हणजे काय होणार आहे, हा ग्राफ कुठून पास होणार आहे, ओरिजिन मधून पास होणार आहे. द ग्राफ पासिंग थ्रू ओरिजिन. तर दिस इज द x divided by m versus the p will get the curve. एक कर्व मिळेल स्ट्रेट लाईन मध्ये and this become a constant. इथे कॉन्स्टंट असेल कारण इथे प्रेशर काय असेल, हा प्रेशर ऑप्टिमम प्रेशर असेल. दिस इज द ऑप्टिमम प्रेशर आणि हा ऑप्टिमम प्रेशरचा कॉन्स्टंट मध्ये ही जी लाईन आहे त्या लाईनचा स्लोप काय असेल, k इज अ स्लोप. हा y इज इक्वल टू mx प्लस c. नाही समजलं का, ओरिजिन मधून पास होणार ना तो. येस, ओरिजिन, दिस इज द ओरिजिन 0. नाही समजलं का, लाईनचं इक्वेशन नाही समजलं आपल्याला. y इज इक्वल टू mx प्लस c. लाईनचं इक्वेशन ना, दिस इज द इक्वेशन ऑफ लाईन. when I plotted the graph x divided by m is equal to k, where the k is a constant and that's a p raised to 1 by nth. Okay, my x by m is a y axis, x by m on y axis, that's a pressure raised to 1 by nth on the x axis. Okay, that's why the k is become a slope. Okay, good. And then plus c म्हणजे 0 ना, मग प्लस c असेल 0, मग इंटरसेप्ट 0 ना, मग इंटरसेप्ट 0 कुठे असतो, इंटरसेप्ट 0 असतो ओरिजिनला, बरोबर. ऍट द ओरिजिन इंटरसेप्ट इज अ 0. समजलं का सर्वांना? ग्राफ इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. दिस इज अ ग्राफ. x डिवायडेड बाय m इज इक्वल टू kp रेज टू 1 बाय nth प्लस काय असणार आहे, इंटरसेप्ट इज अ 0. हा बरोबर, करेक्ट मिस्टर हायजन, बरोबर आहे. म्हणजे आफ्टर सम टाइम adsorption does not depends on pressure curve because straight line. बरोबर, मग प्रेशरवर तो डिपेंड राहणार नाही. प्रेशर तुम्ही किती वाढवला, adsorption प्रोसेस कॉन्स्टंट राहणार आहे. येस मिस्टर हायजन, यू आर राईट. गुड, अभ्यास झालाय आपला चांगला, छान. नेक्स्ट क्वेश्चन. ओके ना, आपण नेक्स्ट पार्ट घेऊ यामध्ये. मग एक ग्राफ समजला तुम्हाला. हा, आता दुसरा ग्राफ काय असणार आहे पहा. दुसरा एक ग्राफ इम्पॉर्टंट आहे की x डिवायडेड बाय m इज इक्वल टू kp रेज टू 1 बाय nth ना. तर बाय टेकिंग लॉगरिथम ऑफ बोथ साइड्स, मी दोन्ही साइडचे लॉग घेणार आहे. पहा इथे x डिवायडेड बाय m kp रेज टू 1 बाय nth ना, बाय टेकिंग द लॉगरिथम ऑफ बोथ साइड्स. जर का मी लॉग घेणार असेल, लॉगचा रूल वापरतो पाहिजे. लॉग x डिवायडेड बाय m हा जो, ओके दॅट्स अ लॉग k
प्लस लॉग काय भेटणार आहे पी रेज टू 1/n ना. एक स्टेप इथे काय असणार आहे, ही स्टेप आहे ना, ही काय असणार आहे लॉग पी रेज टू 1/n. बरोबर. मग याच्या पुढे काय भेटणार आहे 1/p इंटू लॉग पी ना, 1/n इंटू लॉग पी. लॉगचा रूल वापरलाय फक्त इथे. अंडरस्टूड एव्हरीवन. बाय टेकिंग लॉगरिथम ऑफ बोथ साइड्स, इथे मल्टिप्लिकेशन इथे ऍडिशन होणार आहे. दॅट्स k इंटू पी. ओके, देअरफॉर द लॉगची ऍडिशन असेल. लॉग x डिवायडेड बाय m इज इक्वल टू लॉग k प्लस 1/n. लॉगचा रूल वापरला इथे. लॉग a रेज टू b म्हणजे b इंटू लॉग a इन दिस वे. ओके, देअरफॉर द दॅट्स हा जो p रेज टू 1/n आहे ही बिकम अ बेस. बरोबर का, तो बेसला येणार आहे 1/n इंटू लॉग p. अंडरस्टूड. देन ऑन रिअरेंजिंग ओके, हे काय करणार आहे इक्वेशन रिअरेंज करणार आहे. ऑन रिअरेंजिंग, रिअरेंज म्हणजे a प्लस बी म्हणजे b प्लस a ना, a प्लस बी म्हणजे b प्लस a. लॉग x डिवायडेड बाय m इज इक्वल टू 1/n लॉग p प्लस लॉग k. हो बरोबर. c काय इंटरसेप्ट आहे. बरोबर. मग त्यामध्ये व्हेन आय प्लॉटेड द ग्राफ, लॉग x डिवायडेड बाय m ऑन y ऍक्सिस, 1/n is a slope m, log p is a x ऍक्सिस, तो x ऍक्सिस ला आहे. तर c हा इंटरसेप्ट आहे. c इज अ इंटरसेप्ट. c हा इंटरसेप्ट आहे. यस बरोबर. आणि स्लोप किती आहे 1/n. यस प्रणव, यू आर राईट. बरोबर सांगताय आपण. छान. स्लोप किती असणार आहे, स्लोप इज इक्वल टू 1/n. Okay, this is very important. The above equation shows a straight line. The above equation shows a straight line passing through the origin with positive slope. तुम्हाला पॉझिटिव्ह स्लोप मिळणार आहे. थांबा एक मिनिट. नाही, तो ऍक्च्युली ओरिजिन मधून नाही पास होणार, चुकीत. थांबा एक मिनिट. नाही, दॅट्स विथ इंटरसेप्ट ऑन द y ऍक्सिस ऑन द लॉग के. नाही, ते अदोरचं वेगळे, हे वेगळ्या. थांबा, स्ट्रेट लाईन हे वेगळं आहे. इंटरसेप्ट मिळणार आहे तुम्हाला. दिस इज द इंटरसेप्ट ऑन द एक्स ऍक्सिस. हा बरोबर, दिस इज द ग्राफ. बरोबर. हा, स्लोप 1/n. करेक्ट मिस्टर हायजन. यस यू आर राईट. म्हणजे एक्स ऍक्सिस वेन आय प्लॉटेड द ग्राफ, जर का मी ग्राफ प्लॉट केला तर लॉग एक्स डिवायडेड बाय m वर्सेस द लॉग p विल गेट द स्ट्रेट लाईन. दिस इज अ पॉझिटिव्ह स्लोप. हा जो इंटरसेप्ट आहे दिस इज अ c. बरोबर का, इंटरसेप्ट इज अ c, तो लॉग k. तर हा क्वेश्चन विचारतात तुम्हाला इंटरसेप्ट कोण आहे, तर इंटरसेप्ट हा लॉग k. आणि k म्हणजे काय, इट इज अ कॉन्स्टंट. आणि स्लोप काय असणार आहे पहा, स्लोप इज अ 1/n. स्लोप इज इक्वल टू 1/n. आणि 1/n चा फॅक्टर आहे हा 0 to 1 असणार आहे. 1/n रेंजेस फ्रॉम 0 to 1. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, कारण तो n कॉन्स्टंट नंबर आहे. अंडरस्टूड एव्हरीवन. सर्वांना समजलंय का हे, तर प्लीज नोट करून घ्या आपण हे. ऍडसॉर्शन अँड कोलाइड. रोहित, आपण आता जॉईन झालेत. ऍडसॉर्शन अँड कोलाइड्स, सरफेस केमिस्ट्री. अंडरस्टूड एव्हरीवन. तर लॉग x डिवायडेड बाय m वर्सेस द लॉग p when I plotted the graph will get the slope 1/n, reciprocal of n. Therefore the n व्हॅल्यू किती रेंज करणार आहे, 1/n व्हॅल्यू रेंज 0 to 1. अंडरस्टूड. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट ग्राफ. तर प्लीज हा एक ग्राफ नोट करून घ्या. याचे बरेचसे क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात. ठीक आहे. ओके, दिस इज दॅट्स द इफेक्ट ऑफ प्रेशर ऑन द ऍडसॉर्शन. तर हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अजून काय, ऍडसॉर्शन नंतर पुढचा पार्ट आहे तो, हा तुम्हाला सर्वांना पॉइंट समजलेत का, क्रिटिकल टेम्परेचर असेल, सरफेस एरिया, नेचर ऑफ ऍडसॉर्शन, ते सर्व प्रोसेस आहे त्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर दॅट्स अ टाइप्स ऑफ ऍडसॉर्शन. ठीक आहे. असं करेन मी, टाइप्स ऑफ ऍडसॉर्शनच्या नंतर अगोदर कोणता पार्ट आहे, ऍप्लिकेशन नाही, कॅटलिसिसचा पार्ट. वेर इट इज अ कॅटलिस्ट. हा कॅटलिस्टचा पार्ट आहे. ठीक आहे. हा एक पार्ट आहे त्यामध्ये ऍडसॉर्शन मध्ये. त्यामध्ये कॅटलिस्ट म्हणजे काय असणार आहे, कॅटलिस्ट डिक्रीज द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. हा एक पॉइंट आहे पहा त्यामध्ये.
Catalyst decrease the energy of activation, lower the energy of temperature, lower the reaction temperature and energy cost significantly. Catalyst decrease the energy of activation, hence increase the rate of reaction. तर प्लीज हा एक पॉईंट नोट करून घ्या. आणि कॅटलिस्ट म्हणजे काय? कॅटलिस्ट इज अ सबस्टन्स विच वेन ॲडेड ऑर रिॲक्टिंग सिस्टीम इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन. तर इन्क्रीज होणार आहे, रेट ऑफ रिॲक्शन करणार आहे, इन्क्रीज होणार आहे. हा घ्यायचंय, ते सुमित घ्यायचंय, फिजिकल आणि केमिकल घ्यायचंय. सुरुवातीला हे पॉईंट क्लिअर करा ना आपण. इट इज अ परमनंट चेंज. ओके, दॅट्स ओके. देअरफॉर द कॅटलिस्ट अंडरगोज द इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन पर्टिक्युलरली. हा, तर हे कॅटलिस्टचे दोन टाईप आहे, एक होमोजिनियस कॅटलिस्ट आहे आणि एक हेट्रोजिनियस कॅटलिस्ट आहे. तर होमोजिनियस म्हणजे काय? सेम फेज मध्ये. वेन द रिॲक्टंट अँड द कॅटलिस्ट, when the reactant and catalyst are in the same phase is known as a homogeneous catalyst. म्हणजे दोन्ही पण कसे पाहिजे? सेम फेज मध्ये पाहिजे. these are in the same phase known as a homogeneous catalyst. गुड मिस्टर हायजन, गुड. 12th केमिस्ट्रीचा सिलेबस कंप्लीट झाला पण कॉन्फिडन्स वाटत नाही. ओके, हा, तर तुम्ही काय करा, थोडे क्वेश्चन सॉल्व्ह करा ना प्लीज. मिस्टर हायजन, क्वेश्चन सॉल्व करा थोडे. मिस्टर हायजन, थोडे क्वेश्चन सॉल्व करा. पहा, तुम्हाला पेपर सॉल्व जातील, सोपे होतील तुमचे क्वेश्चन. ठीक आहे, घेणार आहे मी नंतर, भरपूर क्वेश्चन घेणार आहे तुमचे. ठीक आहे, एक्झामच्या अगोदर फक्त तयारी करा आपण चांगली. देन वेन द रिॲक्टंट अँड द कॅटलिस्ट आर इन द सेम फेज. रिॲक्टंट आणि कॅटलिस्ट सेम फेज मध्ये, इट इज अ होमोजिनियस कॅटलिस्ट. ओके, देन होमोजिनियस कॅटलिस्ट इज इन द लिक्विड ऑर द गॅसेस. हा, जनरली ते लिक्विड किंवा गॅसेस असतात. आयदर मे बी लिक्विड ऑर द गॅसेस. जनरली कॅटलिस्ट डिझॉल्व इन द रिॲक्टिंग सिस्टीम. तर हे तुम्हाला एक्झाम मध्ये, ओके, हे जे एक्झाम्पल ना, हे इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला विचारलंय, हे एक्झाम्पल विचारलंय 2021 ला MHT-CET. MHT-CET 2021 ला हा क्वेश्चन आहे की रिॲक्शन गिव्हन आहे आणि विचारलंय की ओके, इट इज द टाइप ऑफ होमोजिनियस और हेट्रोजिनियस. तर प्लीज लक्षात ठेवा, हा लिक्विड आहे, हा पण ॲक्वेस आहे, लिक्विड आहे. तर दोन्ही लिक्विड असेल, ॲक्वेस लिक्विड, तर होमोजिनियस आहे. इट इज अ टाइप ऑफ होमोजिनियस. म्हणजे कॅटलिस्ट I- आहे ना, I- ॲक्वेस हा कॅटलिस्ट आहे. मिस्टर हायजन, 2021 चे PYQs केले, 2004 पासून 20 पर्यंत केले तरी हो चालेल ना. 2004 to 2020 करा आपण, आपल्याकडे असेल तर आपण सॉल्व्ह करा. पहा तुम्ही, ओके, जस्ट लाईक द प्रॅक्टिस म्हणून सॉल्व्ह करा, चालेल. पण 2021 तर शुअर येणार आहे तुम्हाला. 35 इव्हन 40-35 तर क्वेश्चन इझी सॉल्व्ह होणार आहे तुम्हाला तिथे. ठीक आहे, मग राहतात किती? हार्डली फक्त 5 to 10, म्हणजे 5 or 10 MCQs हार्डली, बरोबर. पण जर का तुम्ही क्वेश्चन टू आन्सर टू क्वेश्चन केलं तर 2021 सफिशियंट आहे. तेवढेच करा आपण. हा, तर यानंतर काय? गॅसेस आहे. दिज आर द गॅसेस आणि कॅटलिस्ट आहे. NO इज अ कॅटलिस्ट. NO हा कॅटलिस्ट आहे. तर कॅटलिस्ट गॅसेस मध्ये गॅसेस होमोजिनियस. तर प्लीज हे लक्षात ठेवा, दिस इज द होमोजिनियस. त्यानंतर काय? सुक्रोज सोल्युशन व्हेन रिॲक्ट विथ द वॉटर. ॲक्वेस आहे, लिक्विड आहे, कॅटलिस्ट पण काय? लिक्विड आहे. दिस इज अ कॅटलिस्ट. होमोजिनियस आहे, ग्लुकोज इंटू फ्रुक्टोज. ओके, तर प्लीज हे लक्षात ठेवा आपण, हे इम्पॉर्टंट आहे. अजून काय? एन्झाईम कॅटलिस्ट. एन्झाईम कॅटलिसिस इज अन इम्पॉर्टंट टाइप ऑफ होमोजिनियस कॅटलिस्ट. तर हे IMP एक्झाम्पल आहे. दिस इज IMP. हे तुम्हाला इन 2022 ला की एन्झाईम कॅटलिसिस काय? एन्झाईम कॅटलिसिस हे होमोजिनियस कॅटलिस्ट आहे. तर प्लीज नोट करून घ्या आपण हे. हा, तर त्यानंतर होमोजिनियस नंतर काय? हिट्रोजिनियस. तर हिट्रोजिनियस कॅटलिसिस मध्ये when the reactant and the catalyst are in the different phases. रिॲक्टंट आणि कॅटलिस्ट डिफरंट फेज मध्ये, known as heterogeneous catalysis. जनरली हे जे हेट्रोजिनियस कॅटलिस्ट असतात तर ते जनरली सॉलिड स्टेट मध्ये असतात. जनरली इट इज इन द सॉलिड स्टेट आणि अलॉंग विथ द लिक्विड अँड गॅसेस बरोबर. ते ऍडेड टू द रिॲक्शन मिक्सचर बरोबर होता. इट डज नॉट डिझॉल्व.
ते डिझॉल्व्ह होत नाहीत. होमोजिनियस डिझॉल्व्ह होतात ना. होमोजिनियस डिझॉल्व्ह इन टू द रिॲक्टिंग सिस्टीम, प्लस हिट्रोजिनियस डज नॉट डिझॉल्व्ह इन रिॲक्टिंग सिस्टीम. मग त्यांचं एक्झाम्पल्स गिव्हन आहे पहा. एक्झाम्पल काय, हॅबर प्रोसेस आहे. हॅबर प्रोसेसमध्ये काय, नायट्रोजन प्लस हायड्रोजन 2 गिव्हज अमोनिया. कॅटलिस्ट काय पहा, दिस इज अ कॅटलिस्ट, सॉलिड आहे हा, सॉलिड कॅटलिस्ट. आणि रिॲक्टिंग काही गॅसेस आहे, डिफरंट फेजमध्ये ना ते. मग डिफरंट फेज असेल तर काय, हिट्रोजिनियस. तर हॅबर प्रोसेस इट इज अ टाइप ऑफ हिट्रोजिनियस कॅटलिसिस एक्झाम्पल. नेक्स्ट इज अ व्हिजिटेबल ऑइल. व्हिजिटेबल ऑइल लिक्विडमध्ये, निकेल हा कॅटलिस्ट आहे, निकेल इज अ कॅटलिस्ट. मग निकेल कॅटलिस्ट सॉलिडमध्ये ना. तर दिस इज अ लिक्विड, दिस इज अ गॅस, दिस इज अ सॉलिड, हिट्रोजिनियस. व्हिजिटेबल ऑइल टू व्हिजिटेबल घी, अनसॅच्युरेटेड इंटू सॅच्युरेटेड ना. व्हिजिटेबल ऑइल काय असतात, सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स असतात ना. व्हिजिटेबल घी, त्याला तुम्ही काय म्हणता, डालडा म्हणता ना मराठीमध्ये, डालडा, बरोबर का. व्हिजिटेबल घी किंवा वनस्पती घी. त्यानंतर ॲटोमोबाईल कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. तर एक एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे, दिस इज IMP एक्झाम्पल. ॲटोमोबाईल कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. तर हे ॲटोमोबाईल दॅट्स कॅटॅलिटिक कन्व्हर्टर काय करतात, तर दिस इज द ॲप्लिकेशन ऑफ हिट्रोजिनियस कॅटलिसिस. हे इम्पॉर्टंट आहे. हिट्रो म्हणजे कॅटॅलिटिक, ॲटोमोबाईल कॅटॅलिटिक कन्व्हर्टर इट इज अ टाइप ऑफ हिट्रोजिनियस कॅटलिसिस एक्झाम्पल. हो बरोबर. तीन चॅप्टर मध्ये आलाय, हा बरोबर. ग्रीन केमिस्ट्री नॅनो मध्ये, इथे पण, आणि पुढे असते ना अजून. ओके, ट्रान्झिशन इन ट्रान्झिशन मध्ये पण, बरोबर. श्रद्धा, यस, तुमचं रिडिंग चांगलं आहे, गुड. तीन चॅप्टर मध्ये ओके कॅटलिस्ट आहे हा. द ॲटोमोबाईल कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. आता हा जो ॲटोमोबाईल कॅटॅलिटिक कन्व्हर्टर आहे, हा काय करतो पहा, इट कन्व्हर्ट द जे पॉइझनस गॅसेस असतात ते नॉन पॉइझनस मध्ये कन्व्हर्ट करतो. हा कार्बन मोनॉक्साईड आणि NO आहे, इट इज अ पॉइझनस गॅस. हे पॉइझनस गॅस आहे. आणि CO2, वॉटर, नायट्रोजन, ऑक्सिजन हे नॉन पॉइझनस गॅसेस आहे. जनरली हे कुठे असतं ना, दॅट्स अ कारमध्ये असतं पहा, एक्झॉस्टमध्ये, बरोबर नाही. कारमध्ये जो सायलेन्सर असतो ना, काय की सायलेन्सरचा पार्ट म्हणजे एक्झॉस्टचा पार्ट, तर तिथे हा कॅटॅलिटिक कन्व्हर्टर असतो. नंतर फॉक्स वॅगन कंपनी पहा, दिस इज अ दॅट्स वर्ल्ड फेमस कंपनी फॉक्स वॅगन. त्यांना ह्या ॲटोमोबाईल कॅटॅलिटिक कन्व्हर्टरमध्ये ते इंटरचेंजेस केलते, त्यामुळे त्यांना फाईन पण झालं 2-3 वर्षापूर्वी. कारण हा अतिशय इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहे इन द व्हेकल, कारण तो पॉइझनस गॅसेसचं कन्व्हर्जन नॉन पॉइझनस गॅसेसमध्ये करतो. ओके, कार्बन मोनॉक्साईड हा पॉइझनस आहे, NO हा पॉइझनस आहे, CO2 हा पॉइझनस नाहीये, वॉटर इज नॉट पॉइझनस, नायट्रोजन गॅस इज नॉट पॉइझनस, बस NO इज पॉइझनस. तर दिस इज अ रोल ऑफ कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. मग एअर पोल्युशन कमी करण्यासाठी, दॅट्स अ पॉइझनस गॅसेस इन टू द नॉन पॉइझनस गॅसेस. मग त्याबद्दल मी खाली नोट केलंय पहा, सच अ कॅटलिस्ट इज पॉइझन, किंवा ते खाणारे ॲडसॉर ऑफ द लीड. हेन्स ॲटोमोबाईल विथ कॅटॅलिटिक कन्व्हर्टर रिक्वायर द अनलिडेड पेट्रोल. माहिती ना अनलिडेड पेट्रोल. तर जनरली पेट्रोल पंप 2 पेट्रोल मिळतात पहा, एक साधं पेट्रोल असतं नॉर्मल पेट्रोल, आणि एक पेट्रोल असतं की त्यामध्ये लीड अनलिडेड पेट्रोल असतं. त्याची कॉस्ट पण हायर असते पहा, दॅट्स अ 2 to 3 रुपीज मध्ये हायर कॉस्ट असते, दॅट्स अ पर लिटर मध्ये. तर दिस इज अ अनलिडेड पेट्रोल. आणि ते पेट्रोलमध्ये अनलिड म्हणजे थोडक्या लीड नसल्यामुळे त्याचं कंबशन टेम्परेचर पण डाऊन असतं. ठीक आहे, त्याचे भरपूर बेनिफिट असतात, पण न्यू व्हेकलसाठी असतात. ओल्ड व्हेकल असेल, जर का गाडी धूर देत असेल तर काहीच उपयोग नाही ना त्याचा. ठीक आहे, पण नवीन व्हेकल असेल, न्यू व्हेकल, तर यस इट हॅज अ सम बेनिफिशियल पॉइंट्स. लीडेड अँड अनलिडेड पेट्रोल माहिती ना सर्वांना. तर दिस इज अ कॅटॅलिटिक कन्व्हर्टर. तर हा ऍक्च्युली तिथे काम करतो. ठीक आहे, तर हा सर्व पार्ट यामध्ये हिट्रोजिनियस आणि होमोजिनियस कॅटलिसिस मध्ये. ठीक आहे, तर अजून काय यामध्ये, ठीक आहे, होमोजिनियस हिट्रोजिनियस कॅटलिसिसचा पार्ट आहे. हा, तो एक पार्ट घ्यायचा आपला, कोणता, दॅट्स किमिसॉर्शन अँड द फिजिकल ऍडसॉर्शन. ठीक आहे, दॅट्स अ टाइप्स ऑफ ऍडसॉर्शन.
ओके, तर प्लीज आता हे पॉइंट नोट करायला लागतील तुम्हाला. हा, त्यामध्ये टाइप्स ऑफ ऍडसॉर्शन मध्ये टाइप्स ऑफ ऍडसॉर्शन डिपेंडिंग ऑन द नेचर ऑफ फोर्सेस इन्व्हॉल्व. त्यांच्यामध्ये कोणते फोर्सेस इन्व्हॉल्व आहे, तर त्यांचे दोन टाईप आहे. तर दोन टाईप मध्ये एक आहे फिजिकल ऍडसॉर्शन, फिजिसॉर्शन. इट इज नॉट अ वन ड्रॉल ऍडसॉर्शन. त्यांना दुसरं एक नाव आहे वन ड्रॉल ऍडसॉर्शन. का? कारण बिकॉज की जे ऍडसॉर्बेट आहे आणि ऍडसॉर्बंट आहे त्यांच्यामध्ये वन ड्रॉल फोर्सेस आहे, बिकॉज द फिजिकल ऍडसॉर्शन आहे. आणि तेच जर का तुम्ही इकडे पाहिलं केमिकल ऍडसॉर्शन मध्ये, इन द केमिकल ऍडसॉर्शन और किमिसॉर्शन, लँग्युमिनर ऍडसॉर्शन म्हणतात त्यांना. इट इज नॉट अ लँग्युमियर, नेम ऑफ सायंटिस्ट आहे. हो बरोबर, दॅट्स अ केमिकल ऍडसॉर्शन, किमिसॉर्शन. लँग्युमियर ऍडसॉर्शन आहे बरोबर. कारण त्यामध्ये काय ऍक्च्युली तुमच्या टेक्स्ट मधल्या टेबल पेक्षा पण हे चांगलं आहे. फिजिकल, हा बरोबर, इंटरनल का फिजिकल एक्सटर्नल, केमिकल एक्सटर्नल, इंटरनल. ओके, हा लँग्युमियर म्हणजे काय, हे सायंटिस्टचं नाव आहे. आणि त्यांच्यामध्ये कोणते कोव्हॅलंट किंवा आयोनिक ओके बॉन्ड असणार. दिस इज अ केमिकल बॉन्ड, आयोनिक बॉन्ड. ओके, तर हा एक पॉईंट नोट करून ठेवा आपण. याच्यानंतर काय की नेक्स्ट पार्टमध्ये डिस्टिंग्विश पार्टमध्ये मी घेणार आहे डिस्टिंग्विश, की दिस इज द नॉट स्पेसिफिक. फिजिकल ऍडसॉर्शन हे नॉट स्पेसिफिक आहे. पहा, एक लक्ष द्या, केमिकल बॉन्ड स्पेसिफिक असतो ना, बरोबर का. केमिकल बॉन्ड कुठे पण तयार होतो का? नाही, केमिकल बॉन्ड कुठे पण तयार होणार नाही, कारण केमिकल बॉन्ड हे स्पेसिफिक असतात, बरोबर का. म्हणजे हायड्रोजन क्लोरीन मध्ये एकच बॉन्ड तयार होणार ना, बरोबर का. असे भरपूर बॉन्ड तयार होऊ शकतात का? नाही. किंवा हायड्रोजन आणि नायट्रोजन यांच्यामध्ये बॉन्ड तयार होऊ शकतात का? किंवा नायट्रोजन फ्लोरीन, म्हणजे त्यांच्यामध्ये स्पेसिफिसिटी आहे. म्हणजे केमिकल बॉन्ड हे कसे असतात? स्पेसिफिक असतात. दॅट्स वाय द किमिसॉर्शन इज हायली स्पेसिफिक. तर प्लीज हा पॉइंट नोट करून घ्या. हो बरोबर, दॅट्स अ हायली स्पेसिफिक आहे. मग किमिसॉर्शन काय आहे? हायली स्पेसिफिक आहे. सर्वांना समजलं का? पण त्या ओके, याच्यामध्ये काय, इट इज नॉट अ स्पेसिफिक. ओके, फिजिसॉर्शन हा नॉट स्पेसिफिक आहे. कारण का? बिकॉज ऑल गॅसेस ऍडसॉर्ब ऑन चारकोल ना, ऑल गॅसेस ऍडसॉर्ब ऑन चारकोल. इट इज नॉट अ स्पेसिफिक, ते स्पेसिफिक नाही. परंतु जर का तुम्ही पाहिलं की ऑक्सिजन गॅस आहे, ऑक्सिजन गॅस हा फक्त टंगस्टनवरच ऍडसॉर्ब होणार आहे आणि हायड्रोजन गॅस फक्त निकेलच ऍडसॉर्ब होणार आहे. इट इज स्पेसिफिक, इट इज स्पेसिफिक. बरोबर. मी काय सांगतोय आपल्याला की दॅट्स अ केमिकल ऍडसॉर्शन हायली स्पेसिफिक आहे. बरोबर, दॅट्स अ केमिकल ऍडसॉर्शन हायली स्पेसिफिक आहे. का? बिकॉज इट फॉर्म द स्पेसिफिक बॉन्ड. ऑक्सिजन ऍडसॉर्ब ऑन ओनली ऑन टंगस्टन, W stand for tungsten. Oxygen adsorb on tungsten, hydrogen only on nickel, but all gases adsorb on charcoal. All gases adsorb on charcoal. It is not a specific. That's why it is physical adsorption. Understood everyone? Next in the chemical adsorption. The chemical adsorption मध्ये एनर्जी व्हेरी हाय इव्हॉल्व होणार आहे. इट इज व्हेरी हाय. तर हा एक पॉईंट नोट करून घ्या. हा एक विचारलाय तुम्हाला MHT-CET 2021 ला विचारला गेला क्वेश्चन आहे की व्हेरी हाय एनर्जी कुठे इव्हॉल्व होते. तर दॅट्स हीट ऑफ ऍडसॉर्प्शन इज व्हेरी हाय. ओके, दॅट्स 40 to 200 किलो जूल. पण तेच जर का तुम्ही फिजिकल मध्ये ऑब्झर्व केलं तर फिजिकल मध्ये अतिशय कमी आहे, लो हीट ऑफ ऍडसॉर्प्शन आहे. ओनली 20 to 40 किलो जूल पर मोल आहे. नेक्स्ट पार्ट आहे दॅट्स ओके, मला सांगा केमिकल बॉन्ड असेल, जर का तुम्ही टेम्परेचर वाढवलं केमिकल बॉन्ड काय असणार आहे? ब्रेक होणार ना. इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर. थोडक्यात मला सांगा केमिकल रिएक्शन मध्ये, हा बरोबर, दॅट्स अ डिरेक्ट बॉन्ड फॉर्मेशन इन किमिसॉर्शन. बरोबर. आता एक सांगा बरं मला, इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर, जर का तुम्ही टेम्परेचर वाढवलं तर केमिकल रिएक्शनचा रेट वाढणार ना, बरोबर का. इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर
येस, हायर हीट पाहिजे, टेम्परेचर हाय पाहिजे, बरोबर, किमिसॉर्शन. इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीज ना, मग केमिकल रिएक्शनचा रेट आहे हा इन्क्रीज होणार आहे इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर. पण तेच जर का तुम्ही फिजिकल ऍडसॉर्प्शनला ऑब्झर्व केलं तर इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. इट इज अ इन्व्हर्सली प्रोपोर्शनल म्हणजे फिजिसॉर्शन आहे, फिजिसॉर्शन हा टेम्परेचरला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. हा बरोबर, रेट इन्क्रीजेस इफ टेम्परेचर इन्क्रीजेस. म्हणजे फिजिसॉर्शन आहे हा टेम्परेचरला इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. पण तेच जर का तुम्ही केमिकल सॉर्शनला घेतलं तर ते डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे, कारण बिकॉज द रेट ऑफ रिएक्शन इन्क्रीज होणार आहे विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. गुड, करेक्ट, बरोबर सांगता आपण. म्हणजे त्याच्यामध्ये हाय टेम्परेचर. मग ओके, नंतर माझा क्वेश्चन असा आहे की फॉर एक्झाम्पल ओके, जर का तुम्ही असं केलं की समजा एक भिंत आहे, त्या भिंतीला ऑइल पेंट केलाय, बरोबर का, ऑइल पेंट. मग काय केलं, ओके, थोडक्यात तुम्ही काय केलंय, केमिकल ऍडसॉर्प्शन केलंय आणि थोड्या वेळाने वाटलं की तो ऑइल पेंट काढून टाकायचं, तर काढता येऊ शकेल का, नाही का, कारण ते केमिकल ऑइल, बरोबर का, ऑइल म्हणजे दॅट्स अ केमिकल आहे, तर ते केमिकल पेंट आहे आणि ऍडसॉर्प्शन आहे, म्हणजे काय आलं, केमिकल ऍडसॉर्प्शन झालंय. मग इट इज अ इरिव्हर्सिबल प्रोसेस, बरोबर का. एकदा का केमिकल बॉन्ड तयार झाला तो पुन्हा असा रिव्हर्सिबल करता येतो का, नाही. इट इज दॅट्स इरिव्हर्सिबल प्रोसेस. म्हणजे किमिसॉर्शन ही इरिव्हर्सिबल प्रोसेस आहे. पण तेच सगळं तुम्ही फिजिकल ऍडसॉर्प्शन पाहिलं, फिजिकल, तर फिजिकल ऍडसॉर्प्शन इज अ रिव्हर्सिबल प्रोसेस. बरोबर, फिजिकल ऍडसॉर्प्शन काय, रिव्हर्सिबल आहे. फॉर एक्झाम्पल समजा का ओके बोर्ड असेल, ब्लॅक बोर्ड किंवा जो रायटिंग बोर्ड असतो टीचरसाठी, त्याच्यावर जर का काही राईटअप केलं चॉकनी, तर डस्टरनी तुम्ही काय करू शकता, पुन्हा ते ऍडसॉर्प्शन खोडून टाकू शकता ना. पण तसं जर का पेंट न केलं, कोणतं परमनंट मार्कर असेल, माहिती ना परमनंट मार्कर, त्यांनी जर का राईटअप केलं तर ते इरेज करता येतं का, नाही येत. म्हणजे दिस इज अ केमिकल ऍडसॉर्प्शन. केमिकल ऍडसॉर्प्शन इज अ इरिव्हर्सिबल अँड फिजिकल ऍडसॉर्प्शन इज अ रिव्हर्सिबल. अंडरस्टूड एव्हरीवन. नेक्स्ट पॉइंट इज समजा आता केमिकल ऍडसॉर्प्शन मी करणार आहे. आता मला सांगा, केमिकल ऍडसॉर्प्शन करताना समजा आता केमिकल बॉन्ड कसे तयार होतात, स्पेसिफिक तयार होतात ना. म्हणजे हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन आहे, तर त्यांचा एकच बॉन्ड तयार होणार ना. म्हणजे हायड्रोजन क्लोरीनचा एकच बॉन्ड तयार होणार आहे. असे 10-15 बॉन्ड तयार होऊ शकतात का, 4, 5, 3, 2, नाही. म्हणजे थोडक्यात जर का केमिकल ऍडसॉर्प्शन आहे ते मोनोलेअर आहे, इट इज ओनली मोनोलेअर. एकच मॉलिक्यूल बॉन्ड तयार करणार ना, एकच ऍटम बॉन्ड मध्ये इन्व्हॉल्व असणार आहे. म्हणजे केमिकल बॉन्ड तयार होणार आहे आणि केमिकल बॉन्ड तयार होताना ते अतिशय स्पेसिफिक असेल. म्हणजे काय असणार आहे, एक हायड्रोजन, एक क्लोरीन, असेच बॉन्ड तयार होणार ना. मोनोलेअर फॉर्म, इट इज अ फॉर्मेशन ऑफ मोनोलेअर. आणि तेच जर का तुम्ही फिजिकल ऍडसॉर्प्शन मध्ये ऑब्झर्व केलं, इट कॅन फॉर्म द मल्टी लेयर्स. तर तिथे मल्टी लेयर्स तयार होणार आहे. मल्टी म्हणजे काय, एकावर एक जास्त. म्हणजे समजा भिंत असेल, त्या भिंतीवर तुम्ही एकावर एक थर देऊ शकता ना, बरोबर की नाही. भिंत असेल, त्या भिंतीवर ऍडसॉर्प्शन प्रोसेस करताय तुम्ही, एक लेअर, दुसरा लेअर, 3 लेअर, बरोबर, 4 लेअर देऊ शकता तुम्ही असे. तर दिस इज अ फिजिकल ऍडसॉर्प्शन. पण केमिकल ऍडसॉर्प्शन इज नॉट अ मल्टी मॉलिक्युलर, इट इज अ युनिमॉलिक्युलर. अंडरस्टूड. त्यामुळे फिजिकल ऍडसॉर्प्शन फॉर्म द मल्टी मॉलिक्युलर लेअर. तर ते मल्टी मॉलिक्युलर तयार होणार आहे. आणि ते जर का तुम्ही केमिकल ऍडसॉर्प्शन मध्ये स्टडी केले तर केमिकल ऍडसॉर्प्शन मध्ये इट फॉर्म द मोनोलेअर. ते मोनोलेअर तयार होणार, सिंगल लेअर तयार होणार आहे. अंडरस्टूड, कारण केमिकल ऍडसॉर्प्शन स्पेसिफिक असतात. अंडरस्टूड एव्हरीवन. नेक्स्ट पार्ट इज अ केमिकल ऍडसॉर्प्शन डिपेंडंट ऑन सरफेस एरिया. तर ते सरफेस एरियावर डिपेंड असतात. इट इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू सरफेस एरिया ऑफ ऍडसॉर्बंट. हा पॉइंट आपण पाहिलाय, केमिकल ऍडसॉर्प्शन. मग केमिकल ऍडसॉर्प्शन हा डिपेंडंट ऑन सरफेस एरिया ऑफ ऍडसॉर्बंट आहे. ऍडसॉर्बंट इन्क्रीज झाला तर सरफेस एरिया पण वाढणार आहे, केमिकल ऍडसॉर्प्शन इन्क्रीज होणार आहे. पण तेच जर का तुम्ही फिजिकल ऍडसॉर्प्शन मध्ये ऑब्झर्व केलं, इफ यू ऑब्झर्व इन द फिजिकल ऍडसॉर्प्शन, इट इज इंडिपेंडंट. इट इज इंडिपेंडंट ऑन सरफेस एरिया ऑफ ऍडसॉर्बंट. तर तो इंडिपेंडंट आहे. म्हणजे सरफेस एरिया तुम्ही किती पण वाढवला तरी फिजिकल ऍडसॉर्प्शन वाढणार नाही. अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज द डिस्टिंग्विश पॉइंट. म्हणजे थोडक्यात जर का टेम्परेचर, आता पहा मी खाली एक पॉइंट नोट केलाय, समटाइम्स लो टेम्परेचर असेल तर फिजिकल ऍडसॉर्प्शन ऑक्युअर. आणि टेम्परेचर जर का हाय असेल, इफ यू इन्क्रीज द टेम्परेचर,
देन दॅट्स अ केमिकल ऍडसॉर्प्शन टेक्स प्लेस. बरोबर का? कारण केमिकल ऍडसॉर्प्शन डिरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर आहे आणि फिजिकल ऍडसॉर्प्शन इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर आहे. दिस इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. मग आता माझा क्वेश्चन आहे, जर का मी तुम्हाला एक ओके आता इथे तुम्हाला 2 ग्राफ प्लॉट करून दाखवतो मी, तर प्लीज मला सांगा हे 2 ग्राफ कोणते. इफ आय प्लॉटेड द ग्राफ, this is the okay, that's the adsorption versus the temperature. This is the adsorption versus the temperature. When I plotted the graph, एक ग्राफ असा ओरिजिन मधून पास होतोय आणि एक ग्राफ असा आहे. कोण सांगेल मला की कोणता ग्राफ फिजिकल साठी आहे, कोणता ग्राफ केमिकल साठी आहे? कोण सांगेल मला? फिजिकल ऍडसॉर्प्शन दोन्ही वेगवेगळे. थांबा, इथे नका, इकडे करतो असे, म्हणजे एका खाली एक होऊन जातील. ठीक आहे, ऍडसॉर्प्शन आहे, ऍडसॉर्प्शन. अंडरस्टूड? मला कोण सांगेल की फिजिकल ऍडसॉर्प्शन कसं पाहिजे? फिजिकल ऍडसॉर्प्शनला काय पाहिजे? व्हेन आय प्लॉटेड द ग्राफ, 1 नंबर किमीसॉर्प्शन, 2 नंबर काय? हा बरोबर आहे मिस्टर हायजन्स, यस यू आर राईट. मी थोडं ते चेंज केलंय, पण तुम्ही करेक्ट सांगितलंय मला. हा 2 नंबर फिजी ऍडसॉर्प्शन, 1 नंबर किमी ऍडसॉर्प्शन. बरोबर आहे, गुड, करेक्ट आहे. हो, नंतर चेंज केलाय मी. एक नंबर आता चेंज केल्यानंतर पण 1 नंबर. हा श्रद्धा, आता चेंज केलाय मी. हा बरोबर, नंतर डिक्रीज झाला पाहिजे. नाही, चेंज केलाय ना मी नंतर. मी ते नावाखाली येईन ना, दिस इज अ फिजिकल ऍडसॉर्प्शन. पहा इथे नाव दिलंय ना मी, म्हणून ते फिजिकल ठेवलंय मी. मग फिजिकलला टेम्परेचर काय पाहिजे? कमी पाहिजे. आणि केमिकलला टेम्परेचर काय पाहिजे? हाय पाहिजे. ऍग्री? बरोबर. हा फर्स्ट वाला नंतर डिक्रीज झाला पाहिजे. बरोबर, करेक्ट आहे का? प्लीज आन्सर द्या सर्वांनी. आणि हा जो ग्राफ आहे ना, हा ग्राफ मी असा पण प्लॉट करू शकेल, रिसिप्रोकल ऑफ टेम्परेचर. इथं काय घ्यायचं? रिसिप्रोकल ऑफ टेम्परेचर, आणि देन ओरिजिन मधून पास करायचं. आता बरोबर आहे का? ऍडसॉर्प्शन वर्सेस टेम्परेचर, ऍडसॉर्प्शन वर्सेस टेम्परेचर डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे, दॅट्स अ किमीसॉर्प्शन. आणि ऍडसॉर्प्शन इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर आहे. ऍडसॉर्प्शन इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर आहे, तर दिस इज नॉन एज अ फिजिसॉर्प्शन. अंडरस्टूड एव्हरीवन? तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. हा, तर प्लीज हा एक पार्ट समजून घ्या आपण. आणि मला सांगा डिफरन्स क्लिअर झाला का? हो, गुड, छान. सुमित, ऍडसॉर्प्शन प्रोसेस क्लिअर झाली आता आपली. हा, तर यामध्ये काय काय कम्प्लीट केलंय पहा आपण. थोडाच पार्ट बाकी फक्त, की ऍडसॉर्प्शन, ऍब्सॉर्प्शन. ठीक आहे, त्यानंतर अजून काय? टाइप्स ऑफ ऍडसॉर्प्शन झालेत आपले, फॅक्टर्स अफेक्टिंग पण झालेत ना, ऍडसॉर्प्शन आयसोथर्म पण झालंय, ऍप्लिकेशन ऑफ ऍडसॉर्प्शन राहतो एक. ठीक आहे, होमोजिनियस हिट्रोजिनियस एक झालंय. बरोबर. त्यानंतर काय अजून? हां, त्यानंतर कॅटलिस्ट. हां, म्हणजे कॅटलिस्टचा पार्ट आहे. आणि कॅटलिस्टमध्ये दॅट्स अ सॉलिड कॅटलिस्टचे इम्पॉर्टंट फीचर्स आहे. हां, हा एक पॉईंट राहतोय. तो पॉईंट काय पहा त्यामध्ये? इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ सॉलिड कॅटलिस्ट. तर जे सॉलिड कॅटलिस्ट आहे त्यांचे इम्पॉर्टंट फीचर्स आपण पाहणार आहे. त्यापैकी नंबर 1 कॅटलिटिक ऍक्टिव्हिटी एक आहे. कॅटलिटिक ऍक्टिव्हिटी. The activity of catalyst depends on the strength of chemisorption. The strength of chemisorption आहे त्यांच्यावर कॅटलिस्टची सिलेक्टिव्हिटी डिपेंड आहे. मला सांगा की कोण बेस्ट कॅटलिस्ट आहे? हु इज द बेस्ट कॅटलिस्ट? डी ब्लॉक मेटल्स आर द बेस्ट कॅटलिस्ट. तर प्लीज नोट करून घ्या आपण. डी ब्लॉक मेटल्स म्हणजे कोणकोणते? आयर्न, व्हॅलेडियम, क्रोमियम. ते सर्व गॅसला ऍडसॉर्ब करतात पहा. हे सर्व गॅसेस ऍडसॉर्ब आहे. पण मॅग्नीज आणि क्रोमियम आहे, मॅग्नीज आणि दॅट्स अ कॉपर आर अनेबल टू ऍडसॉर्ब नायट्रोजन अँड CO2. पण हे सर्वांना ऍडसॉर्ब करतात. मॅग्नेशियम आणि लिथियम ऍडसॉर्ब O2 सिलेक्टिव्हली.
तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल. हा, इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स आहे, तर हे तुम्हाला करायला लागतील. हा, घ्यायचेत क्वेश्चन, थोडाच पार्ट बाकी आहे फक्त अजून. दॅट्स अ कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी. हा, तर प्लीज नोट करून घ्या, कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी. तर कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी कशावर डिपेंड असणार? दॅट्स अ डी ब्लॉक मेटर्स, हे सर्वात बेस्ट कॅटलिस्ट आहे. का? बिकॉज द व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. डी ब्लॉक मेटर्स आर बेस्ट कॅटलिस्ट बिकॉज ऑफ व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. तर आयर्न, व्हॅनेडियम, क्रोमियम आहे, दे ऍडसॉर्ब द ऑक्सिजन, ऍसिटिलीन, इथिलीन, कार्बन मोनॉक्साईड, हायड्रोजन, CO2, नायट्रोजन. मॅग्नीज आणि कॉपर आर अनेबल टू ऍडसॉर्ब. तर हे क्वेश्चन तुम्हाला विचारतात, अनेबल टू ऍडसॉर्ब नायट्रोजन अँड CO2. बट मॅग्नेशियम अँड लिथियम ऍडसॉर्ब O2 सिलेक्टिव्हली. त्यानंतर नेक्स्ट पार्ट यामध्ये काय दिलाय? दॅट्स अ कॅटॅलिटिक सिलेक्टिव्हिटी. मग कॅटॅलिटिक सिलेक्टिव्हिटीमध्ये कोणता पॉईंट आहे? तर कॅटॅलिटिक सिलेक्टिव्हिटीमध्ये द सम कॅटलिस्ट आर सिलेक्टिव्ह नेचर. हे कॅटलिस्ट काय असं हायली सिलेक्टिव्ह असतात. दॅट्स अ कॅटॅलिटिक सिलेक्टिव्हिटीमध्ये कॅटलिस्ट आर द हायली सिलेक्टिव्ह नेचर. मग त्यामध्ये काय असणार आहे? फॉर एक्झाम्पल, काही एक्झाम्पल दिलेत पहा आम्ही. दे कन्वर्ट द स्पेसिफिक रिएजंट इन टू द दॅट्स अ प्रोडक्ट. समजा इथिलीन घेतलं तुम्ही, पहा दिस इज द इथिलीन, इथिलीन दोन्ही ठिकाणी इथिलीन आहे, पहा इथिलीन, इथिलीन, पण कॅटलिस्ट चेंज आहे. विल गेट द डिफरंट प्रोडक्ट्स. म्हणजे इफ यू चेंज द कॅटलिस्ट, इफ द रिएक्टंट इज सेम, रिएक्टंट सेम आहे पण कॅटलिस्ट चेंज केलाय मी, देन इफ यू यूज द पॅलॅडियम विल गेट द ॲसिटाल्डिहाइड. आणि इफ यू यूज द सिल्वर, ॲल्युमिना, सिल्वर प्लस ॲल्युमिना विल गेट द इथिलीन ऑक्साईड, इपॉक्साईड. म्हणजे कॅटलिस्ट हे कसे असतात? सिलेक्टिव्ह असतात. देन म्हणजे थोडक्यात तुम्हाला सिलेक्टिव्ह प्रोडक्ट पाहिजे फ्रॉम रिएजंट, येस वी हॅव टू यूज द स्पेसिफिक कॅटलिस्ट. तुम्हाला कॅटलिस्ट सिलेक्टिव्हच वापरायला लागणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल एक दिलाय पहा, कार्बन मोनॉक्साईड. इफ यू यूज द कार्बन मोनॉक्साईड आणि प्लस हायड्रोजन गॅस, इफ यू यूज द निकेल ॲज अ कॅटलिस्ट, तुम्ही निकेल कॅटलिस्ट वापरलं तर मिथेन तयार होणार आहे. अँड देन इफ यू यूज द कॉपर अँड झिंक ऑक्साईड और क्रोमियम ऑक्साईड, देन विल गेट द मिथिल अल्कोहोल. म्हणजे थोडक्यात काय असणार आहे पहा, इफ यू चेंज द कॅटलिस्ट विल गेट द डिफरंट टाइप ऑफ प्रोडक्ट्स. ओके, ऑल्दो द रिएक्टंट इज सेम, रिएक्टंट सेम आहे, कॅटलिस्ट चेंज केले, विल गेट द डिफरंट प्रोडक्ट. दॅट्स वाय द कॅटलिस्ट इज द सिलेक्टिव्ह नेचर. तर ओके, हे जे कॅटलिस्ट कसे असतात? सिलेक्टिव्ह असतात. हा बरोबर, ग्रीन बॉक्स मध्ये हा येतो, सायक्लिक इथर मध्ये इपॉक्साईड. गुड, प्रॉपर रिडिंग आहे आपलं, छान श्रद्धा, गुड. तो क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. हो, त्याची रिॲक्शन मॅग्नेशियम मेटल बरोबर केली पहा, ग्रिग्नार रिएजंट बरोबर, अशी रिॲक्शन आहे, माहिती ना तुम्हाला. हा, तर सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट बाय द जिओलाइट. हा क्वेश्चन IMP, हा दिस इज IMP. तर हा IMP करून ठेवा 2022 ला, याच्यावर तुम्हाला क्वेश्चन येणार आहे. सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट बाय जिओलाइट. सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट बाय जिओलाइट. आपल्यापैकी अर्धे स्टुडंटला तर नक्की क्वेश्चन असेल. हा, अर्ध्या स्टुडंटला वेगळं असेल कॅटलिस्ट म्हणजे सिलेक्टिव्हिटी बद्दल. तर जिओलाइट म्हणजे काय असणार आहे पहा, सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट बाय द जिओलाइट. तर जिओलाइट आर द मायक्रोपोरस ॲल्युमिनोसिलिकेट्स, 3 डायमेन्शनल अँड सिलिकेट. त्यामध्ये सिलिकेटमध्ये रिपीटेटिंग ॲल्युमिनियम, ऑक्सिजन, सिलिकॉन फ्रेमवर्क आहे. तर हे जे पॉइंट मी सर्कल केले, तर दिस इज इम्पॉर्टंट. जिओलाइट आर द मायक्रोपोरस ॲल्युमिनोसिलिकेट, 3 डायमेन्शनल नेटवर्क, अँड these आर द ॲल्युमिनियम, ऑक्सिजन, सिलिकॉन फ्रेमवर्क. तर प्लीज हे नोट करून घ्या, जिओलाइट. आणि जिओलाइट हे काय? दिस इज अ सेफ सिलेक्टिव्ह आहे. का? जिओलाइट्स आर सेफ सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट. व्हाय? बिकॉज दिस इज अ मायक्रोपोरस इन नेचर and dependent on the size and shape of the reactant and product. Okay, this is very important. आणि ही याची डायग्राम आहे. ऍक्च्युली डायग्राम तुम्हाला ओळखता आली पाहिजे फक्त. तर डायग्राम एकदा पाहून घ्या फक्त. तुम्हाला डायग्राम ओळखता आली पाहिजे. ही आयडेंटिफाय द डायग्राम. जिओलाइट, ॲल्युमिनोसिलिकेट, इथे ॲल्युमिनियम आहे, इथे ॲल्युमिनियम आहे पहा. आणि ओके, ऑदर कुठे काय? सिलिकॉन आहे. सर्व ठिकाणी सिलिकॉन, ऑक्सिजन, सिलिकॉन, ऑक्सिजन. तर प्लीज डायग्राम नोट करून घ्या. पोरस और कॅव्हिटीज ऑफ जिओलाइट. ठीक आहे, तर प्लीज नोट करून घ्या आपण हा पॉइंट. ॲल्युमिनोसिलिकेट,
त्याचा रोल काय असणार आहे पहा, याचा रोल तुमच्या टेक्स्टमध्ये गिव्हन इव्हन इन पेट्रोलियम इंडस्ट्री alcohols convert into gasoline. In petroleum industry, alcohols convert into the gasoline, petrol, that is a mixture of hydrocarbon by using the zeolite catalyst. आणि zeolite मध्ये ZSM आहे. Actually this is a patented, okay, हा एक प्रकारचा पेटेंटेड कॅटलिस्ट आहे. दिस इज अ कॅटलिस्ट. तो पेटेंटेड आहे त्यामुळे त्याचं नाव नाही डिस्क्लोज केलं इथे. ZSM म्हणजे दिस इज अ कोड वर्ड दिलाय तो ZSM-5. पण हा अतिशय फेमस आहे. इवन ब्राझीलमध्ये अल्कोहोल पासून पेट्रोल तयार करतात, माहिती ना सर्वांना. तर त्यांच्याकडे जे नॉर्मल पेट्रोल आपण नाही वापरत, आपण जे वापरतो ते नाही, ते दॅट्स अल्कोहोल. ओके, अल्कोहोल पासून पेट्रोल बनवतात. तर त्यासाठी ZSM कॅटलिस्ट वापरतात, ZSM-5. तर प्लीज हा नोट करून घ्या आपण. ZSM-5 हा बरोबर पॉलिमरमध्ये पण आहे गॅसोलिन. ZSM-5 तर प्लीज नोट करून घ्या. जिओलाइट कॅटलिस्ट आहे. त्याच्यावर क्वेश्चन विचारतात तुम्हाला एक्झाम मध्ये. दिस इज IMP. दिस इज इम्पॉर्टंट. ZSM-5 म्हणजे ZSM-5 हा जिओलाइट कॅटलिस्ट आहे. ही कन्वर्ट द गॅसोलिन इंटू द अल्कोहोल इंटू द गॅसोलिन. ठीक आहे, एवढा पॉइंट आहे हा. त्यानंतर अजून काय गिव्हन यामध्ये झाले एवढेच. जिओलाइट आहे, सिलेक्टिव्ह कॅटलिस्ट आहे. त्यानंतर पुढचा पार्ट ऍप्लिकेशनचा एक पार्ट आहे. तर एक लक्षात सर्वांनी. ओके, जसं कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट वाढवतं माहिती ना तुम्हाला, तसं तुम्हाला एक माहिती का, एक सबस्टन्स आहे तो रिॲक्शनचा रेट कमी करतो. असं काही माहिती आहे का तुम्हाला की मला सांगा, रिॲक्शनचा रेट कोण वाढवतं? कॅटलिस्ट वाढवतं ना. रिॲक्शनचा रेट कोण वाढवतं? हु इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन? हु इन्क्रीज द रेट ऑफ रिॲक्शन? कॅटलिस्ट. माझा क्वेश्चन आहे, हु डिक्रीज द रेट ऑफ रिॲक्शन? रिॲक्शनचा रेट कोण कमी करतं माहिती आहे तुम्हाला? हु डिक्रीज द रेट ऑफ रिॲक्शन? जसे कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट वाढवतात तसे हु डिक्रीज द रेट ऑफ रिॲक्शन? कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट वाढवतो, बरोबर. कॅटलिस्ट रिॲक्शनचा रेट वाढवतो, पण मला सांगा की रिॲक्शनचा रेट कमी कोण करतं? इनहिबिटर्स. यस, करेक्ट. मला हे पाहिजे, इनहिबिटर्स. म्हणजे इनहिबिटर्स हा सबस्टन्स डिक्रीज द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. डिक्रीज द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. प्लीज हा पॉइंट IMP. इनहिबिटर्स डिक्रीज द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. देन वेअर इट इज यूज, तर कुठे वापरतं माहिती आहे? जनरली मी तुम्हाला आपल्या डे टू डे एक्झाम्पल देईन की तुम्ही केक बनवता, बरोबर का. केक जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्ही त्यामध्ये काय ऍड करता? व्हिनेगर ऍड करता, माहिती ना. व्हिनेगर म्हणजे काय? ॲसिटिक ॲसिड. तर व्हिनेगर ऍड केल्यामुळे तर त्याच्यामध्ये जे डिकम्पोजिशन प्रोसेस होणार आहे ती स्लो होते ना. मग केक जास्त दिवस टिकला जातो, बरोबर का. मग थोडक्यात प्रिझर्वेटिव्ह, जे प्रिझर्वेटिव्ह असतात ना. प्रिझर्वेटिव्ह म्हणजे काय? तर प्रिझर्वेटिव्ह म्हणजे कॅटलिस्ट असतात का? नाही. प्रिझर्वेटिव्ह म्हणजे इनहिबिटर्स असतात, माहिती ना. प्रिझर्वेटिव्ह की जे आपण याच्यामध्ये वापरतो, व्हिनेगर फॉर मेकिंग द केक. जास्त दिवस केक टिकण्यासाठी व्हिनेगर ऍड करतात. अजून एक एक्झाम्पल सांगेन तुम्हाला, पिकल्स, माहिती ना, की जे कैरीपासून लोणचं बनवतात त्याला पिकल्स असं म्हणतो आपण. तर पिकल्समध्ये पण टाकतात व्हिनेगर. आणि ते व्हिनेगरमुळे काय होतं की ते 2, 3, 4, 5 वर्ष टिकतात, बरोबर की नाही. जे मार्केटेड पिकल्स असतात ते जास्त दिवस टिकतात का? कारण त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकलं असतं. आपण हाऊसहोल्डमध्ये जे घरी बनवतो त्यामध्ये आपण टाकत नाही, त्यामुळे ते खराब होतात लवकर. दॅट्स ओके 6 मंथ, 4 मंथ, 3 मंथ. ओके, यस, ॲसिटिक ॲसिड. म्हणजे ते काय? इनहिबिटर आहे. इवन ते मिल्क माहिती आहे तुम्हाला, टेट्रा पॅक मध्ये मिल्क मिळतं, माहिती आहे ना. टेट्रा पॅक मधलं मिल्क ऐकलं असेल तुम्ही. दॅट्स मिल्क इन द टेट्रा पॅक. तर ते मिल्क असतं ते 1 महिना, 2-3 महिने पण राहतं टेट्रा पॅक मधलं, कारण त्याच्यामध्ये इनहिबिटर ऍड करतात, प्रिझर्वेटिव्ह ऍड करतात. ऍक्च्युअली ते आपल्या बॉडीला हार्मफुल आहे. ओके, मग आपल्या बॉडीला युजफुल कोणतं मिल्क आहे की जे आपण डे टू डे मध्ये वापरतो ते, बरोबर. त्यामध्ये लॅक्टोज असतं, बरोबर की नाही. म्हणजे मिल्क ऑफ मॅग्नेशिया.
पण जे टेट्रा पॅक मध्ये मिल्क मिळतं ना, हा त्याच्यामध्ये काय असणार आहे, दॅट्स अ प्रिझर्वेटिव्ह. ठीक आहे. इनिबिटर्स, तर इनिबिटर्स म्हणजे काय, डिक्रीज द रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. एक्झाम्पल आहे त्यामध्ये क्लोरोफॉर्म एक्झाम्पल घेतलंय पहा मी ते. तर क्लोरोफॉर्म इज यूज ॲज अ ॲनेस्थेटिक. तर क्लोरोफॉर्म हा ॲनेस्थेटिक म्हणून वापरतात आणि इट इज ओके. तर का क्लोरोफॉर्मची कॉन्टॅक्ट एअर किंवा सनलाईट बरोबर झालं, देन टू फॉर्म द पॉयझनस सबस्टन्स नोन ॲज अ कार्बोनिक क्लोराईड फॉस्जिन. याला फॉस्जिन असं म्हणतात. दिस इज डेडली पॉयझनस, फॉस्जिन. आणि हा जो फॉस्जिन आहे हा डेडली पॉयझनस आहे आणि जर का तो ॲनेस्थेटिक म्हणून वापरला गेला, हा मिस्टर हायजन, थांबा, क्वेश्चन इंटरेस्टिंग आहे आपला. बरोबर. हा रिव्हर्सिबल रिॲक्शन असतात, त्यामध्ये जर का आपण हे वापरले नाही करत, मग रिॲक्शन लवकर रिव्हर्स होणार नाही आणि प्रोडक्ट पण, हा चालेल, मी मी विचार करतो याच्यावर. रिसर्चचा टॉपिक आहे आपला. ओके, म्हणजे जर का रिसर्च करायला पाहिजे ह्या पॉईंट, की जर का आपण इनिबिटर वापरले, बरोबर, इनिबिटर, तर रिॲक्शन काय होणार आहे की स्लो होणार आहे ना, बरोबर. बरोबर, इनिबिटर्स, गुड, चालेल. हा बरोबर, फॉस्जिन आहे त्यामध्ये, पॉलिमर टॉपिक मध्ये लास्ट पेजला फॉस्जिन आहे. बरोबर. हा तर प्लीज हे लक्षात ठेवा, फॉस्जिन हे जनरली क्लोरोफॉर्म आहे ॲनेस्थेटिक म्हणून वापरतात, माहिती ना, लोकल ॲनेस्थेटिक. ओके, लोकल जनरल ॲनेस्थेटिक मध्ये. कारण पूर्ण बॉडीला तुम्हाला भूल द्यायची असेल, समजा मेजर सर्जरी असेल, तर तुम्हाला ओके ॲनेस्थेटिक डॉक्टर बोलवायला लागतात, माहिती ना, तुम्ही ऐकलं पण असेल की जे MBBS डॉक्टर असतात, हायली क्वालिफाईड असतात, ते ॲनेस्थेटिझमसाठी असतात, म्हणजे ते फक्त भूल देण्यासाठीच असतात. तर ते काय वापरतात, क्लोरोफॉर्म यूज करतात, कारण पूर्ण पूर्ण बॉडीला भूल द्यायची असते ना. मग त्यामुळे तुमचा ड्युरेशन किती, एज किती असणार आहे त्या पेशंटचं, मेजर सर्जरी काय आहे. नाहीतर मग तुम्ही जर का ॲनेस्थेटिक दिलं आणि तो अर्धा तासामध्येच उठला ऑपरेशन व्हायच्या अगोदर, मग काय करणार. ठीक आहे, समजा का फॉर एक्झाम्पल जर का 2 तासांचं ऑपरेशन आहे आणि तुम्ही जर का त्याला ॲनेस्थेटिझम केलंय आणि जर का तो 4-5 दिवसापर्यंत पण जर का ते असेल ॲनेस्थेटिकमध्ये, तर इट इज व्हेरी हार्मफुल, कारण तो कोमामध्ये जाऊ शकेल. तर दॅट्स वाय ज्यावेळेस क्लोरोफॉर्म यूज केला जातो, की त्यावेळेस ते दॅट्स एक्सपर्टच पाहिजे त्याला, की जे हायली क्वालिफाईड डॉक्टरला असतात त्यासाठी, म्हणजे वेगळे डॉक्टर असतात. तुम्ही ऐकलं पण असणार आहे की जर का भूलतज्ञ म्हणतात त्यांना मराठीमध्ये, बरोबर का. ठीक आहे, तर त्यासाठी क्लोरोफॉर्म वापरता येतो. मग हे क्लोरोफॉर्म मध्ये काय असणार आहे की जर का तो इयरच्या कॉन्टॅक्टमध्ये झाला, तर त्यामध्ये फॉस्जिन तयार होईल आणि फॉस्जिन जर का तयार झाला, तर त्यामध्ये तो डेडली पॉयझनस आहे. पेशंट तर भूलमध्ये नाही, त्यामध्येच जाईन तो ना, बरोबर का. हो, करेक्ट आहे, बरोबर आहे. श्रद्धा, यस, हसू येते तुम्हाला, डॉक्टर झाल्यानंतर कळेल तुम्हाला. ठीक आहे. हा, तर त्यामध्ये फॉस्जिन आहे, तर हा फॉस्जिन हायली पॉयझनस आहे. अंडरस्टूड एव्हरीवन. तर त्यामुळे हा क्लोरोफॉर्म इट इज यूज ॲज अ ॲनेस्थेटिक, देअरफॉर इट इज अ फ्री फ्रॉम द फॉस्जिन. मग त्यामध्ये काय ऍड करायचं, 2% इथेनॉल. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, दिस इज इम्पॉर्टंट. 2% इथेनॉल, 2% इथेनॉल इज यूज ॲज अ दॅट्स अ इनिबिटर. तर प्लीज हा पॉईंट नोट करून घ्या आपण, 2% इथेनॉल. and hence ethanol acts as an inhibitor, retard the reaction rate. तो ह्या रिॲक्शनचा रेट कमी करतोय. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन. तर हा क्वेश्चन विचारला गेला, म्हणजे हाऊ टू प्रिव्हेंट द दॅट्स ऑक्सिडेशन ऑफ द क्लोरोफॉर्म बाय युझिंग द 2% इथेनॉल. 2% इथेनॉल, स्लो रिॲक्शन रेट होणार आहे, रिॲक्शनचा रेट काय होणार आहे, स्लो. मिस्टर हायजीननी सांगितलंय की रिॲक्शनचा रेट स्लो होणार आहे, बरोबर आहे, रिॲक्शनचा रेट स्लोच होणार आहे. त्यानंतर अजून एक एक्झाम्पल आहे हायड्रोजन पॅरॉक्साईड. तर हायड्रोजन पॅरॉक्साईड म्हणजे काय, तर हायड्रोजन पॅरॉक्साईडचं डिकम्पोजिशन व्हेरी फास्ट होतंय. जर का तुम्ही हायड्रोजन पॅरॉक्साईड बनवला तर वॉटर आणि ऑक्सिजन मध्ये कन्वर्ट होतंय. दॅट्स वाय वी हॅव टू यूज द डायल्यूट ऍसिड और ग्लिसरॉल. ग्लिसरॉल इम्पॉर्टंट आहे, ग्लिसरॉल और डायल्यूट ऍसिड इज यूज ॲज अ इनहिबिटर. रिॲक्शनचा रेट स्लो असणार आहे. म्हणजे इनहिबिटर काय करतात, इनहिबिटर रिॲक्शनचा रेट स्लो करतात. इनहिबिटर डिक्रीज द रेट ऑफ रिॲक्शन.
ठीक आहे, अंडरस्टूड एव्हरीवन. तर मला सांगा सर्वांना समजलंय का इनिबिटर म्हणजे काय? हां, आता माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे तुम्हाला, की ही जी कॅटलिस्ट असतात, कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कोण वाढवतात? हां, बरोबर, श्रद्धा करेक्ट आहे. ग्लिसरॉल किंवा ग्लिसरीनचं स्ट्रक्चर देऊ का मी आपल्याला? हां, असं स्ट्रक्चर आहे, CH2OH, CHOH आणि CH2OH. येस, दिस इज अ ट्रायहायड्रिक अल्कोहोल. ट्रायहायड्रिक अल्कोहोल. आणि त्याला ग्लिसरीन पण म्हणतात, माहिती ना, ग्लिसरीन. इट इज नोन एज अ ग्लिसरीन. ट्रायहायड्रिक अल्कोहोल आहे, बरोबर, गुड. हां, तर माझा क्वेश्चन आहे की प्रमोटर म्हणजे काय? थोडक्यात मला सांग, कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कोण वाढवतं? हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट? हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट? कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कोण वाढवतं? हां, प्रोपेन 1, 2, 3 ट्रायॉल. मिस्टर हायजन, यस, गुड. अभ्यास झालाय आपला. आपण IUPAC नेम पण सांगताय. 3 हायड्रॉक्सी ग्रुप, गुड. मला हे सांगा ना की प्रमोटर म्हणजे काय? प्रमोटर किंवा कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कोण वाढवतं? हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट? प्रमोटर म्हणजे काय? व्हॉट इज अ प्रमोटर? एक लक्षात द्या, रिॲक्शनचा रेट कोण वाढवतं? रिॲक्शनचा रेट कॅटलिस्ट वाढवतं. पण कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी कोण वाढवतं? प्रोमोटर्स, बरोबर. इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट. व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. प्लीज हा नोट करून घ्या. प्रमोटर इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट. प्रमोटर कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी इन्क्रीज करतं, बरोबर. म्हणजे थोडक्यात जर का मी एक्झाम्पल घेतलं हॅबर प्रोसेसमध्ये, तर हॅबर प्रोसेसमध्ये आयर्न काय? हा कॅटलिस्ट आहे. मग हे बाकी सर्व नोट केले असतं, माहिती ना, तुम्ही पाहिलेत ना, हे पोटॅशियम ऑक्साईड, ॲल्युमिना, MO, हे सर्व काय? मग हे सर्व प्रमोटर आहे. दिस इज प्रमोटर. म्हणजे मला सांगा की ओके, दॅट्स आयर्न हा काय? हॅबर प्रोसेसमध्ये कॅटलिस्ट आहे. अँड हु इज अ प्रमोटर इन द हॅबर प्रोसेस? मॉलिडिनम, पोटॅशियम ऑक्साईड, पोटॅश म्हणतात त्याला, K2 म्हणजे पोटॅश, ॲल्युमिना, Al2O3 ॲल्युमिना. दिस ॲक्ट्स ॲज अ प्रमोटर. प्रमोटर इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ कॅटलिस्ट. प्रमोटर हे कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी इन्क्रीज करतात. अंडरस्टूड. मग माझा क्वेश्चन आहे, तुम्हाला एक माहिती का, आपल्या बायोलॉजी म्हणजे आपल्या बॉडीमध्ये एन्झाईम्स असतात, माहिती आहे, एन्झाईम्स. तर माझा क्वेश्चन आहे, एन्झाईमची ऍक्टिव्हिटी कोण वाढवतं? तर मला सांगू शकशाल, हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम? हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम? मला सांगा, बायोलॉजिकल कॅटलिस्ट काय? सांगा बरं. बायोलॉजिकल कॅटलिस्ट. Biological catalyst. Who is the biological catalyst? What is the name of biological catalyst? हा, एक सांगा ना, बायोलॉजिकल कॅटलिस्ट म्हणजे कोण? त्याला काहीतरी नाव असेल ना. ड्युरिंग द प्रोसेस, तुषार, ड्युरिंग द प्रोसेस. हा, बरोबर, एन्झाईम्स. हा, बरोबर. आता माझा क्वेश्चन आहे, बायोलॉजिकल कॅटलिस्ट कोण आहे? एन्झाईम्स, बरोबर, एन्झाईम्स हे बायोलॉजिकल कॅटलिस्ट आहे, बरोबर. हा, आता मला सांगा की बायोलॉजिकल कॅटलिस्ट एन्झाईम आहे, मग हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम? क्वेश्चन समजलं का? हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ who increase the activity of enzymes? Question mark. नाही, प्रोटीन्स नाही. प्रोटीन्स म्हणजे एन्झाईम्स असतात ना, श्रद्धा. प्रोटीन्स म्हणजे एन्झाईम्स असतात. ऑल एन्झाईम्स आर प्रोटीन्स ना, बरोबर का? ऑल एन्झाईम्स आर प्रोटीन्स, बट ऑल प्रोटीन्स आर नॉट एन्झाईम, बिकॉज एव्हरी प्रोटीन्स डज नॉट हॅव द ऍक्टिव्ह साइट्स. नाही, एन्झाईम, माझा क्वेश्चन समजलं का काय? की बायोलॉजिकल कॅटलिस्ट म्हणजे एन्झाईम्स. ऍग्री? मग हु इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम्स? आणि जर का ते कमी असेल तर त्याची डिफिशियन्सी असते तुम्हाला ना.
त्यांची काय असते, डिफिशियन्सी डिसीज तयार होतात. डिफिशियन्सी डिसीजेस तयार होतात ना, डिफिशियन्सी डिसीजेस. माहितीये तुम्हाला, फक्त तुम्हाला तेवढं नाव आठवायचंय. एक काहीतरी वर्ड, सिंगल वर्ड. बॉडी टेम्परेचर नाही, बॉडी टेम्परेचर नाही बळा. इन्क्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाइम्स नाही. नो नो. ठीक आहे, सांगून टाकतो मी. विटॅमिन्स. अंडरस्टूड एव्हरीवन? विटॅमिन्स increase the activity of enzymes. ऑलवेज रिमेंबर. जे विटॅमिन्स असतात ना, विटॅमिन्स, तर ते अतिशय इम्पॉर्टंट पार्ट प्ले करतात इथे. आणि ते तुमच्या एन्झाईमची बायोलॉजिकल जे कॅटलिस्ट असतात त्यांची ऍक्टिव्हिटी वाढवतात ते. अंडरस्टूड एव्हरीवन? सबस्ट्रेट. सबस्ट्रेट समजलं का आपलं? सबस्ट्रेट काय आता? सबस्ट्रेट काय? कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, ऑइल्स, लिपिड सबस्ट्रेट असतात ते. दिस इज सबस्ट्रेट. सबस्ट्रेट, एन्झाईम, कॅटलिस्ट त्याबद्दल बोलताय का? लॉक अँड की मॉडेल बद्दल. बायोमॉलिक्युल्स समजलं का सर्वांना? विटॅमिन्स आर द प्रमोटर्स फॉर बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाइम्स. मिस्टर हायजन, बरं झालं तू मॅथ्स घेतलंय. गुड, छान. हो गुड, छान, चालेल. कारण ज्यांना बायोलॉजी त्यांना सांगता येत नाही ना. गुड, बरोबर आहे. विटॅमिन्स increase the biological activity of the cat. ओके, दॅट्स एन्झाइम्स. ठीक आहे, सर्व पार्ट कम्प्लीट झाला आता. आता एमसीक्यूज घेऊ आपण डायरेक्ट. चालेल? एमसीक्यूज घेऊ आपण. नाही झालं आता. वेटेज का याला? दोन एमसीक्यूज, कधी एक एमसीक्यूज, असं वेटेज असेल. ठीक आहे. ते मला एक क्वेश्चन सांगा बरं इथे. तर हा क्वेश्चन आहे पहा, आन्सर इन द वन सेंटेन्स मध्ये. नेम द टाइप ऑफ ऍडसॉर्प्शन इन विच द वन ड्रॉ फोर्सेस आर प्रेझेंट. या क्वेश्चनचा आन्सर द्या ना. नेम द टाइप ऑफ ऍडसॉर्प्शन इन विच वन ड्रॉ फोर्सेस आर प्रेझेंट. हो बरोबर, करेक्ट. फिजिकल ऍडसॉर्प्शन. आणि हे सांगा बरं, नेम द टाइप ऑफ ऍडसॉर्प्शन इन विच द कंपाऊंड इज फॉर्म. बरोबर आहे. एक नंबरचं फिजिकल, फिजिसॉर्प्शन. 2 नंबरचं काय? केमिसॉर्प्शन. बरोबर, अभ्यास झालाय आपला. केमिसॉर्प्शन. राईट अन इक्वेशन ऑफ फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आयसोथर्म. काय? x डिवायडेड बाय m इज इक्वल टू kp रेज टू 1 बाय n ना. बरोबर. ठीक आहे. इनिबिशन कॅटलिस्ट आहे. व्हाय स्टुडंट कॅन रीड ब्लॅकबोर्ड रिटन बाय चॉक. ऍडसॉर्प्शन फिनॉमिनॉन. बरोबर, ऍडसॉर्प्शन फिनॉमिनॉन. ठीक आहे. हे बाकी सर्व क्वेश्चन त्यामध्ये इझी क्वेश्चन आहे, काय एवढे अवघड नाही. बरोबर का? एमसीक्यूज पण असतील त्यामध्ये. एक मिनिट. हे सांगा बरं मला काय. इन हॅबर प्रोसेस प्रोडक्शन ऑफ अमोनिया, K2O is used as catalyst, promoter, inhibitor, adsorbate. बल्क नाही तो मिस्टर हायजन, बल्क नाही येतो. सरफेस फिनॉमिनॉन आहे. सरफेस फिनॉमिनॉन मिस्टर हायजन. चुकतंय काहीतरी आपलं, चेक करा. या क्वेश्चनचा आन्सर द्या ना.
इन हायबर प्रोसेस ओके प्रोडक्शन ऑफ अमोनिया K2O इज यूज ॲज प्रमोटर. बरोबर, प्रमोटर वापरतात. आता मला सांगा क्लोरोफॉर्म जर का मी घेतला, क्लोरोफॉर्म CHCl3, क्लोरोफॉर्म 2 यूजर, क्लोरोफॉर्म मध्ये वापरलाय इथेनॉल 2% इथेनॉल आहे. तर इथेनॉलचा यूज काय? व्हॉट इज द रोल ऑफ इथेनॉल? व्हॉट इज द रोल ऑफ इथेनॉल? इथेनॉलचा रोल काय? इथेनॉल एक ऑप्शन आहे इथे, इथेनॉल. ओके, क्लोरोफॉर्म. हा, क्लोरोफॉर्मची मी रिएक्शन करतोय. क्लोरोफॉर्म वेन इट इज यूज, व्हॉट इज द रोल ऑफ इथेनॉल? इनिबिटर. बरोबर, इनिबिटर. काय? 2% इथेनॉल. 2% इथेनॉल. अजून एक दिलते ना आपण, कोण आहे 2% इथेनॉल? अजून कोणता? ग्लिसरॉल. ओके, ग्लिसरॉल एक वापरतो ना आपण हायड्रोजन पेरॉक्साइडला, आणि हा कुठे वापरतो आपण? क्लोरोफॉर्म साठी CHCl3. ठीक आहे, एवढे तर तुम्हाला माहित पाहिजेच ऍटलिस्ट. यू शुड नो दिस वन. ठीक आहे, NEET-UG आहे, JEE मेन्स आहे. नाउ स्टार्ट द MCQs. ठीक आहे, MCQs घेऊ आता आपण. आता मला क्विक आन्सर द्या, जास्त आता बोलायला नका लो मला, कारण तुम्ही आन्सर देणार आहे मला आता. क्विक क्वेश्चन 2021, question from 2021 September. Which of the following statement is correct for physical adsorption? तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आता जास्त वेळ घेऊ नका, आता आन्सर सांगा क्विक. आय होप की तुम्ही मला एकदम शार्प आन्सर सांगणार आहे. आता सर्व झालंय तुमचं. ऍडसॉर्प्शनचे क्वेश्चन घ्या प्लीज. क्वेश्चन फ्रॉम 2021. Which of the following statement is correct? मिस्टर हायजनने आन्सर दिलाय. फिजिसॉर्शन हे रिव्हर्सिबल आहे. बरोबर आहे का? व्हेरी स्पेसिफिक कोण आहे? इट इज व्हेरी स्पेसिफिक असतं किमिसॉर्शन हे स्पेसिफिक आहे. फेवर ॲट द हाय टेम्परेचरला फेवर कोण आहे? किमिसॉर्शन. इन्व्हॉल्व्स फॉर्मेशन ऑफ कोव्हॅलंट आयोनिक बॉन्ड, किमिसॉर्शन. ऑप्शन नंबर सेकंड शुअर? यस, बरोबर आहे. गुड. वनड्रॉल प्रोसेस लो टेम्परेचर नॉट स्पेसिफिक. यस, गुड, करेक्ट मिस्टर हायजन, यू आर राईट. नेक्स्ट क्वेश्चन घ्या मग आता. विच अमंग द फॉलोइंग गॅसेस इज ऍडसॉल्ट टू ग्रेटर एक्सटेंट? क्वेश्चन फ्रॉम 2021. Which among the following gases is adsorbed to greater extent at similar condition of temperature and pressure? माहिती ना तुम्हाला क्रिटिकल टेम्परेचर, आठवतंय का? क्रिटिकल टेम्परेचर मी एक पॉइंट नोट करून दिलता, पहा तुम्हाला इथे नोटमध्ये. थांबाय, जस्ट मी तुम्हाला तो टेबल दाखवेन, तुम्ही विसरले असणार टेबल. बरोबर. बरोबर. दिस इज अ टेबल. सांगा आता सर्वात जास्त ऍडसॉर्प्शन कोणतं असेल? सांगा लवकर. Cl2 सर्वात जास्त ना. नंतर कोण आहे? नायट्रोजन, ऑक्सिजन, हायड्रोजन. नायट्रोजन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन. कोणतं आहे? क्लोरीन ना. ग्रेटर एक्सटेंट विचारलंय ना. हो बरोबर, ग्रेटर एक्सटेंट. हा, मिस्टर हायजन काय? फॉर्मेशन ऑफ वनड्रॉल फोर्स लो टेम्परेचर नॉट स्पेसिफिक. येस, गुड, बरोबर आहे. या क्वेश्चनचा आन्सर द्या ना प्लीज मला. Cl बरोबर. Cl2 करेक्ट आहे मिस्टर हायजन, बरोबर आहे. Cl2 हायली ग्रेटर एक्सटेंट आहे. आणि सर्वात कमी कोण असेल? नायट्रोजन. हा टेबल आठवतोय का? पहा, दिस इज अ टेबल. तर प्लीज हा टेबल नोट करून घ्या सर्वांनी. ज्याचं क्रिटिकल टेम्परेचर जास्त असेल, क्रिटिकल टेम्परेचर इन्क्रीजेस, हा पॉइंट नोट केलाय पहा मी इथे. नेचर ऑफ ऍडसॉर्बेट,
gas. Then okay, that's okay. The gases which is easily liquefy are the good adsorbent. कारण त्यांचं क्रिटिकल टेम्परेचर जास्त असणार आहे. इझिली लिक्विफायबल असतात ते लार्ज एक्सटेंटमध्ये ॲडसॉर्ब होतात आणि डिफिकल्ट टू लिक्विफाय असेल ते लो एक्सटेंटमध्ये ॲडसॉर्ब होणार आहे. तर दिस इज अ एक्झाम्पल. SO2 Cl2 अमोनिया गुड ॲडसॉर्बंट आहे. आणि नायट्रोजन ऑक्सिजन हायड्रोजन काय असणार डिफिकल्ट टू लिक्विफाय कमी प्रमाणात ॲडसॉर्ब होणार आहे. तर दिस इज अ टेबल. क्रिटिकल टेम्परेचर इन्क्रीज झालं तो व्हॉल्यूम ॲडसॉर्ब करणारे इन्क्रीज होणार आहे. अंडरस्टूड? येस करेक्ट. तर प्लीज नोट करून घ्या पॉईंट. हां नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. मग आता माझा क्वेश्चन आहे की जर का मी ग्रेटर नाही, मी तुम्हाला लेझर एक्सटेंटमध्ये विचारतोय. लेझर क्वेश्चन काय आहे? लेझर एक्सटेंट. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. वेन आय चेंज द क्वेश्चन फ्रॉम, मी क्वेश्चनमध्ये बदल केलाय थोडा की ग्रेटर एक्सटेंट नाही तर लेझर एक्सटेंट. हां देणार तू नाही. ॲक्च्युली तुम्हाला थोडेच एक्झाम्पल आहेत तेवढे माहीत पाहिजे. क्रिटिकल टेम्परेचर दिलं पाहिजे तुम्हाला ना. हां द्यायला पाहिजे होतं. पण तुम्हाला एकदा गॅसेस माहिती ना, क्लोरीन सर्वात जास्त आहे. इम्पॉर्टंट आहे. हां हां काय सांगितलं तुम्ही? नायट्रोजन ना. नायट्रोजन कमी प्रमाणात आहे. बरोबर. ओमसे महेश. हायड्रोजन नाही, नायट्रोजन. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. विच अमंग द फॉलोइंग इज ट्रू फॉर किमिसॉर्शन? क्वेश्चन 2021. प्लीज गिव्ह मी आन्सर. विच अमंग द फॉलोइंग इज ट्रू फॉर किमिसॉर्शन? हीट ऑफ ऍडसॉर्शनची रेंज किती आहे? 20 to 40 आहे का? हॅलो प्लीज गिव्ह मी आन्सर. वंडरऑल फोर्सेस इन्व्हॉल्व असतात का? वंडरऑल फोर्सेस कुठे इन्व्हॉल्व असतात? इट इज फेवर ॲट द हाय टेम्परेचर अप टू सर्टन लिमिट. कोणतं आन्सर दिलंय तुम्ही? हां श्रद्धा आपण आन्सर दिलाय का? फोर्थ. येस यू आर राईट. हो बरोबर. श्रद्धाने करेक्ट आन्सर दिलाय. 4th नंबर ऑप्शन इज अ करेक्ट. गुड. हां हे बरोबर आहे. करेक्ट. मिस्टर हायजन किती पाहिजे? 20 to 400 पाहिजे ना. बरोबर. कोव्हॅलंट पाहिजे तिथे. वंडरऑल आयोनिक पण पाहिजे ना. आयोनिक किंवा कोव्हॅलंट. ओनली कोव्हॅलंट नाही, आयोनिक और कोव्हॅलंट पाहिजे. आणि मल्टी नको इथे. मल्टी नको आहे तर काय पाहिजे होतं? युनिलेअर पाहिजे. थोडक्यात हे सर्व पॉईंट्स आहे ना, हे सर्व पॉईंट फिजिकल बद्दल बरोबर आहे ना. वंडरऑल बद्दल बरोबर आहे. फिजिसॉर्शनचे पॉईंट्स हे सर्व. ॲग्री? हे जे 3 पॉईंट दिलेत ना 1 2 3 हे सर्व फिजिसॉर्शनचे पॉईंट्स आहे. आणि फक्त 4th पॉईंट आहे हा फक्त केमिसॉर्शनचा पॉईंट आहे. ॲग्री का? नंबर 1, नंबर 2, नंबर 3 हे सर्व 3 पॉईंट नोट केले ते फिजिसॉर्शनचे. कारण तिथे 20 to 40 नको आहे. तिथे काय पाहिजे होतं? दॅट्स ओके 20 to 400 पाहिजे होतं ना. बरोबर. आणि वंडरऑल फोर्सेस नको पाहिजे होते. तिथे केमिकल फोर्सेस पाहिजे होतं. केमिकल बॉन्ड, आयोनिक कोव्हॅलंट. नंतर मल्टी मॉलिक्युलर नको आहे. इथे काय पाहिजे होतं? युनिमॉलिक्युलर पाहिजे, युनिलेअर पाहिजे. आणि इट इज फेवर ॲट द हाय टेम्परेचर. बरोबर आहे कारण ते किमिसॉर्शनसाठी आहे. आणि जर का दॅट्स अ फिजिकल ॲडसॉर्शनसाठी टेम्परेचर काय पाहिजे होतं? लो पाहिजे होतं. ॲग्री? येस गुड. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4th. विच ऑफ द फॉलोइंग? क्वेश्चन 2021चा आहे. शिफ्ट 2चा पेपर आहे. हां 23 सप्टेंबर. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ट्रू फॉर ॲडसॉर्शन? ॲडसॉर्शनला काय ट्रू आहे सांगा. ॲडसॉर्शन काय? मिस्टर हायजन आन्सर द्या प्लीज क्विक. हां बरोबर. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ट्रू फॉर ॲडसॉर्शन? इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर आहे का? ॲडसॉर्शन इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर आहे? इट इज डिपेंडंट ऑन टेम्परेचर. हे रॉंग आहे. इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर नाही, इट इज डिपेंडंट ऑन टेम्परेचर ना. टेम्परेचर काय पाहिजे? लो टेम्परेचर पाहिजे ना ॲडसॉर्शनला. इट इज इंडिपेंडंट ऑफ सरफेस एरिया. ॲडसॉर्शन इंडिपेंडंट ऑफ सरफेस एरिया आहे का? मला सांगा बल्क फिनॉमिनॉन आहे का हा? नाही, इट इज सरफेस फिनॉमिनॉन ना.
It is a surface phenomenon. It is accompanied by the evolution of heat. बरोबर का? It is accompanied by evolution of heat. Exothermic आहे का? Exothermic. डेल्टा H इज इक्वल टू निगेटिव्ह आहे का? ऑप्शन काय देताय आपण? ऍडसॉर्शन इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर. देन सांगा मला, इट इज इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर आहे का? नाही, इट इज डिपेंडंट ऑन टेम्परेचर ना. इट इज इंडिपेंडंट ऑफ सरफेस एरिया. नाही, इट इज डिपेंडंट ऑन सरफेस एरिया. हे पण चुकीचं आहे. दॅट्स डिपेंडंट ऑन सरफेस एरिया. बी रॉंग आहे. ऍक्च्युअली बी कसं काय ट्रू असू शकेल ना? ऍडसॉर्शन प्रोसेस आहे ना ती. ऍडसॉर्शन मध्ये काय डिपेंडंट ऑन सरफेस एरिया. सरफेस एरिया वाढला तर ती वाढणार आहे. ओके, इट इज अकम्प्लिश्ड बाय इव्होल्युशन ऑफ हीट. ऍडसॉर्शन हा अकम्प्लिश्ड बाय द इव्होल्युशन ऑफ हीट आहे का? हा, इव्होल्युशन ऑफ हीट येतो. एक मिनिट, मग काय रॉंग आहे यामध्ये? इट इज इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर. इट इज इंडिपेंडंट ऑफ सरफेस एरिया. इट इज बल्क फिनॉमिनॉन. नाही, इट इज अ सरफेस फिनॉमिनॉन ना. बरोबर. इट इज अकम्पनीड बाय इव्होल्युशन ऑफ हीट. हॅलो, प्लीज चेक करा याच्यामध्ये. सर्वच पॉइंट वाटतात मला. ऍडसॉर्शन मध्ये इव्होल्युशन ऑफ हीट आहे. इट इज अकम्पनीड बाय द इव्होल्युशन ऑफ हीट. इट इज अ बल्क फिनॉमिनॉन. हा बरोबर. हा ट्रू विचारलंय. ट्रू सॉरी ट्रू विचारलंय ना. हा करेक्ट आहे. नाही, बरोबर आहे सांगताय श्रद्धा, बरोबर आहे. माझंच कन्फ्युजन झालंय. हो, ट्रू आहे. ट्रू विचारलंय ना त्यांनी. हा प्रणव. ऍक्च्युली कधी कधी काय होतं माहिती आहे तुम्हाला, की तो मे बी आय थिंक तुम्हाला पण झालं असेल पा एक्झाम मध्ये, की हे ट्रू, करेक्ट, इनकरेक्ट, नॉट करेक्ट आणि दॅट्स विच आर द फॉलोइंग फॉल्स, नॉट ट्रू. त्यांच्यामध्ये काय होतं, एवढं कन्फ्युजन क्रिएट होतं की क्वेश्चन दोनदा रीड करायला लागतो. बरोबर का? त्यावेळेस मग समजतं नाही त्यांनी ट्रू विचारलंय किंवा फॉल्स विचारलंय. कधी कधी सर्व फॉल्स वाटतात, कधी सर्व ट्रू वाटतात, कारण ते अपोजिट पॉईंट असतात ना. कारण आपण थिंकिंग काय करत असतो, की जर का समजा करेक्ट असेल तर दॅट्स इनकरेक्ट शोधत असतो ना. असं मी समजा आता आपलं काय विचारलंय, ट्रू विचारलंय, पण आपल्याला माहिती इट इज अ इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर, नाही डिपेंडंट ऑन टेम्परेचर. म्हणजे आपण विचार करताना काय करतो, पॉझिटिव्ह विचार करतो, पण ऑप्शन तर निगेटिव्ह मध्ये असतात ना. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात माइंडसेट हा असतो आपला. ठीक आहे, बरोबर आहे, करेक्ट सांगताय आपण. हो प्रज्वल, हो बरोबर आहे. तुम्हाला गंमत वाटते ना. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. चला नंबर 5 क्वेश्चन घ्या. हा सांगा, चला मला आन्सर द्या. नाही, इंडिपेंडंट नाही आहे मिस्टर हायजन, थांबा. इट इज इंडिपेंडंट ऑफ टेम्परेचर. नाही ना, टेम्परेचरला डिपेंड येतो. आणि इट इज इंडिपेंडंट ऑफ सरफेस एरियाला पण डिपेंडंट येतो. हा तुम्हाला दिसलं. ओके, नंबर फिफ्थ घ्या. विच अमंग द फॉलोइंग गॅसेस ऍडसॉर ॲट ग्रेटर एक्सटेंट. घेतलंय पहा मी आत्ताच. ग्रेटर एक्सटेंट कोण सांगेल मला, की ग्रेटर एक्सटेंट मध्ये कोण ऍडसॉर होणार आहे? टेबल आहे पहा आपल्याकडे, बरोबर का? मी आत्ताच तुम्हाला एक टेबल शो केलं, त्या टेबलमध्ये सर्व पॉईंट्स गिव्हन आहे. तर प्लीज तो टेबल करा चांगला आपण. इव्हन तो टेबलमध्ये पण 2 कॉलम मेन्शन केलेत पहा मी, असे वेगवेगळे बनवलेत. हे जरी तुम्ही लक्षात ठेवले ना तरी चालेल ना. म्हणजे SO2 Cl2 बरोबर, आणि नंतर कोणता N2 आणि O2, हे 2 जरी लक्षात ठेवले तरी होते. हा, कोणता ऑप्शन देत आहे? थर्ड ना. बरोबर, यस यू आर राईट. अमोनिया सर्वात जास्त. त्यानंतर कोण आहे? ऑक्सिजन, नायट्रोजन ना. बरोबर का? नायट्रोजन, ऑक्सिजन, हायड्रोजन. नायट्रोजन, ऑक्सिजन,
आणि हायड्रोजन, बरोबर. म्हणजे आता ग्रेटर विचारले ना त्यांनी, ग्रेटर, तर लेस विचारलं तर मग कोण येईल, नायट्रोजन येईल. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. विच अमंग द, पहा असेच क्वेश्चन विचारतात. नॉटचे आले पहा. विच अमंग द फॉलोइंग इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ ऍडसॉर्शन. हा क्वेश्चन मला वाटतं सेमच क्वेश्चन आहे, फक्त उलटा विचारलाय. नॉट अ प्रॉपर्टी, म्हणजे तिकडे ट्रू विचारलं, इथं नॉट प्रॉपर्टी विचारलं. आन्सर द्या ना प्लीज. क्वेश्चन नंबर 6 2021 चा क्वेश्चन या. विच अमंग द फॉलोइंग इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ ऍडसॉर्शन. प्लीज सर्वांनी आन्सर द्या बरं मला एकदा क्विक. आन्सर द्या प्लीज सर्वांनी, क्विक आन्सर द्या एकदा. आणि हा क्वेश्चन इझी क्वेश्चन ना, बरोबर. Which among the following is not a property of adsorption? Which among the following is not a property of adsorption? Heat is evolved. Heat evolve होते का, बरोबर आहे, हीट इव्हॉल्व होते ना, एक्झोथर्मिक आहे ही, एक्झोथर्मिक. डेल्टा एच काय निगेटिव्ह आहे, एक्झोथर्मिक आहे. इट डिपेंड्स ऑन प्रेशर. यस, इट डिपेंड्स ऑन प्रेशर. का, फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आइसोथर्म, बरोबर का, फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आइसोथर्म. इक्वेशन पण पाहिलं आपण, x डिवाइडेड बाय m इज इक्वल टू kp रेज टू 1 बाय nth. The concentration of one substance is uniform throughout the bulk of other. Yes, correct. हे चुकीचं आहे, कारण हे कशाबद्दल आहे, हे ऍब्सॉर्प्शन बद्दल नोट केलंय. ऍब्सॉर्प्शन, हे ऍब्सॉर्प्शन बद्दल आहे, आपल्याला ऍब्सॉर्प्शन विचारलंय ना. मॅटर डज नॉट पेनिट्रेट थ्रू द सरफेस ऑफ अदर सबस्टन्स, बरोबर आहे. म्हणजे नॉट ट्रू काय, ओके, नंबर थर्ड इज अ नॉट ट्रू आहे. सेकंड आणि थर्ड नाही, सेकंड बरोबर आहे. इट डिपेंड्स ऑन प्रेशर ना, फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आइसोथर्म, मिस्टर हायजन बरोबर आहे ते. इट डिपेंड्स ऑन प्रेशर ना, प्रेशर ऑप्टिमम प्रेशर पाहिजे ना. इफ यू इन्क्रीज द प्रेशर ऍडसॉर्प्शन इन्क्रीजेस, मी ते करेक्ट आहे. आणि त्यासाठी फ्रेंडलीज ऍडसॉर्प्शन आइसोथर्म पण पाहिलं आपण ना, एक्स डिवाइडेड बाय एम इज इक्वल टू केपी रेज टू 1 बाय n. Concentration of one substance is uniform throughout the bulk of other substance. बल्क फिनॉमिनॉन कोण आहे, बल्क फिनॉमिनॉन हा ऍब्सॉर्प्शन आहे. आणि मॅटर डज नॉट पेनिट्रेट, पेनिट्रेशन म्हणजे काय, मॅटर पेनिट्रेट होणार नाही ना, म्हणजे तो बरोबर आहे, ऍडसॉर्प्शन येतो, बरोबर सांगितलं त्यांनी. यस, नेक्स्ट क्वेश्चन घ्या, क्वेश्चन नंबर 7. आणि क्वेश्चन 2021 चा आहे, 30 सप्टेंबर 2021 शिफ्ट 2 चा पेपर आहे हा. Which among the following gases is least adsorbed? क्वेश्चन मी सांगितलं तुम्हाला, लिस्ट ऍडसॉर्ब आहे. आता लिस्ट ऍडसॉर्ब सर्वात जास्त कोण असेल, Cl2 ना, Cl2. हा, त्याच्यानंतर याच्या अगोदर पण एक असेल ना, पहा मी सांगितलं तुम्हाला. आता याच्यात 3 ऑप्शन असतील आणि 3 वेगळे असेल, बरोबर का. SO2 Cl2 अमोनिया, SO2 Cl2 अमोनिया. आणि यांच्यातलं एक वेगळा आहे, सांगा एक कोण वेगळा आहे, हायड्रोजन ना, हायड्रोजन हा वेगळा आहे. नाही, लिस्ट विचारलंय, लिस्ट. श्रद्धा तू व्यवस्थित रीडच केलं नाही क्वेश्चन. विच अमंग द फॉलोइंग गॅसेस इज लिस्ट ऍडसॉर्ब, लिस्ट, हायर ऍडसॉर्ब नाही विचारलं, क्वेश्चन चेंज आहे. तुम्ही क्वेश्चन व्यवस्थित रीड केला नाही. यस, हायड्रोजन, हायड्रोजन इज द आन्सर. लिस्ट विचारले ना त्यांनी, लिस्ट. बरोबर का, लिस्ट. आणि हे बाकीचे कसे असेल, हे मोर ऍडसॉर्ब आहे.
मोर ऍडसॉर्ब, बिकॉज त्यांचं क्रिटिकल टेम्परेचर जास्त आहे. ओके, क्रिटिकल टेम्परेचर हायर आहे, हाय क्रिटिकल टेम्परेचर आहे, म्हणजे इझी टू लिक्विफाय, इझी टू लिक्विफाय, इझी टू काय लिक्विफाय. जे इझी टू लिक्विफाय असतात, लक्ष द्या, जे गॅसेस इझी टू लिक्विफाय असतात त्यांचं क्रिटिकल टेम्परेचर हाय असतं आणि ते सर्व मोर ऍडसॉर्ब असतात. अंडरस्टूड एव्हरीवन. आणि त्याच्या ऑपोजिट की ज्यांचं क्रिटिकल टेम्परेचर कमी असतं, दिस इज डिफिकल्ट टू लिक्विफाय, आणि त्यांचं ऍडसॉर्प्शन प्रोसेस स्लो असणार आहे, अतिशय कमी असणार आहे, लो ऍडसॉर्प्शन असणार आहे. अंडरस्टूड. एक्झाम्पल कोण आहे? हायड्रोजन. नेक्स्ट क्वेश्चन 2021 1 ऑक्टोबर. पहा, प्रत्येक शिफ्टमध्ये एक एक क्वेश्चन आहे. विच ऑफ द फॉलोइंग प्रोसेस इज अन एक्झाम्पल ऑफ हिट्रोजिनियस कॅटलिस्ट. हिट्रोजिनियस कॅटलिस्टचं एक्झाम्पल सांगा आता मला. आता मी सांगितलं तुम्हाला, आय थिंक हिट्रोजिनियस कॅटलिस्ट एकदम डिटेलमध्ये घेतलंय आपण. ऑक्सिडेशन ऑफ SO2 टू SO3. SO2 हा गॅसेस आहे. नायट्रिक ऑक्साइड, नायट्रिक ऑक्साइड हा गॅसेस आहे. गॅसेस आहे, हा होमोजेनियस आहे. इट इज होमोजेनियस. आता हे तुम्हाला माहित पाहिजे. पहा, लक्ष द्या, ऑक्सिडेशन ऑफ SO2 बरोबर, ऑक्सिडेशन ऑफ SO2, तर SO2 हा गॅसेस आहे बरोबर. म्हणजे ओके, मला सांगा रिएक्टंट काय? गॅसेस आहे. मग रिएक्टंट गॅसेस आहे आणि नायट्रिक ऑक्साइड काय आहे? नायट्रिक ऑक्साइड हा कॅटलिस्ट आहे. नायट्रिक ऑक्साइड कॅटलिस्ट आहे. मग कॅटलिस्ट पण गॅसेस मध्ये, मग गॅसेस काय? होमोजेनियस. हायड्रोलिसिस ऑफ केन शुगर इन प्रेझेन्स ऑफ डायल्यूट SO4. मला सांगा, केन शुगर आहे, डायल्यूट SO4 आहे, डायल्यूट SO4 ॲक्वेस आहे बरोबर. देन शुगर कशामध्ये? ॲक्वेस मध्ये ना, ॲक्वेस. तर ॲक्वेस काय असेल? होमोजेनियस. शुगर कशामध्ये? ॲक्वेस मध्ये. मग शुगर जर का ॲक्वेस मध्ये असेल, कारण शुगर तुम्ही पाण्यात टाकणार ना, सुक्रोज, ॲक्वेस सोल्युशन, ॲक्वेस, डायल्यूट SO4 ॲक्वेस, होमोजेनियस. डिकम्पोजिशन ऑफ ॲक्वेस हायड्रोजन पेरॉक्साइड, त्यात नोटच केलं त्याने, ॲक्वेस. आणि आयोडाइड आयन ना, आयोडाइड आयन कशात असतात? ॲक्वेस मध्ये असतात. तर ॲक्वेस काय आले? होमोजेनियस. ॲक्वेस होमोजेनियस. आता हायड्रोजनेशन ऑफ व्हेजिटेबल ऑइल. व्हेजिटेबल ऑइल काय? व्हेजिटेबल ऑइल लिक्विड आहे. व्हेजिटेबल ऑइल लिक्विड आहे. आणि फाइनली डिवाइडेड निकेल काय? सॉलिड आहे. व्हेजिटेबल ऑइल लिक्विड आणि फाइनली डिवाइडेड निकेल सॉलिड. मग सॉलिड काय? हिट्रोजिनियस. तर नंबर 4 इज द करेक्ट आन्सर. हा प्रणव, मी सांगतो आपल्याला, आपलं आन्सर चुकलंय ऍक्च्युली. सेकंड ऑप्शन कसा येऊ शकेल ना? फोर्थ ऑप्शन आहे, फोर्थ. हायड्रोजनेशन ऑफ व्हेजिटेबल ऑइल बरोबर. हायड्रोजनेशन ऑफ व्हेजिटेबल ऑइल काय? लिक्विड आहे. फायनली डिवाइडेड निकेल काय? हिट्रोजिनियस आहे. अंडरस्टूड. ठीक आहे, मी तुम्हाला आय थिंक ते नोट पण शो केले, तर तुम्ही नोट नाही केलं असेल ते. ओके, हिट्रोजिनियस, होमोजिनियस, कॅटलिस्ट एक पूर्ण टेबलच घेतलंय ना आपण नोट्स मध्ये. हा एक पॉइंट राहतोय थोडा आपला, इथे मध्ये राहायला पाहिजे. हा इथे पाहिजे, हे नोट करा आपण. बरोबर का? हे पहा, SO2 गॅसेस आहे ना, आणि NO पण गॅसेस आहे. हे एक्झाम्पल कोणतं आहे? होमोजेनियस. ऍक्च्युली ते तुम्हाला एक्झाम्पल्स ना, एवढेच एक्झाम्पल करायचे. पहा, हे होमोजेनियस एक्झाम्पल आहे.
मी सांगितलं ना तुम्हाला एक्झाम्पल स्पेसिफिक आहे, तुम्हाला एक्झाम्पल स्पेसिफिक आहेत. सुक्रोज, सुक्रोज ॲक्वेस आहे. प्रणव, प्रणव नोट करून घे. सुक्रोज सोल्युशन ॲक्वेस मध्ये सुक्रोज H2SO4 ॲक्वेस आहे. सुक्रोज सोल्युशन ॲक्वेस मध्ये H2SO4 ॲक्वेस. आणि काय हा, दिस इज अ एक्झाम्पल ऑफ द होमोजिनियस कॅटलिस्ट. अजून काय दिलंय तुम्हाला? हा व्हिजिटेबल ऑइल ना, व्हिजिटेबल ऑइलचं एक्झाम्पल घेतलंय मी इथे राईट साईडला आहे पहा. व्हिजिटेबल ऑइल, व्हिजिटेबल ऑइल लिक्विड मध्ये ना, व्हिजिटेबल ऑइल लिक्विड. निकेल कशामध्ये? सॉलिड. व्हिजिटेबल ऑइल लिक्विड, निकेल सॉलिड. व्हिजिटेबल घी, वनस्पती घी. बरोबर. आणि तो कशामध्ये? हिट्रोजिनियस कॅटलिसिस मध्ये. हिट्रोजिनियस, दिस इज अ हिट्रोजिनियस कॅटलिस्ट. अंडरस्टूड? पहा किती सोपा क्वेश्चन या. तुम्हाला तर ते लक्षात ठेवायला लागेल ना, एक्झाम्पल स्पेसिफिक आहे. ओके, हा हे कसं ओळखायचं ना? हो बरोबर आहे. हे कसं ओळखायचं की ते लिक्विड आहे, गॅसेस आहे. एक्झाम्पल एवढे 4च एक्झाम्पल आहे ना तुम्हाला. 3 आणि 3 6 एक्झाम्पल आहे. आणि त्या 6 पैकी 3 विचारलेत ना, अजून 2 बाकी आहे. माहिती ना, सिंथेसिस ऑफ अमोनियाचं एक बाकी आहे आणि नंतर कोणता हायड्रोजन पेरॉक्साईडचा एक बाकी आहे. बस तेवढे 2 आहे फक्त. अजून हे 4 आणि ते 2 झाले 6 एक्झाम्पल. लक्षात ठेवायला लागतील तुम्हाला, बाकी काही पर्याय नाही तिथे. ठीक आहे. तर आता मी तर तुम्हाला 4 तर सांगितले ते सॉल्व्ह करून, बाकी 2 पण सांगितलेत. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. फ्रेंडलीज इक्वेशन फॉर ऍडसॉर्प्शन ऑफ गॅस ऑन सॉलिड इज रिप्रेझेंटेड बाय. सांगा मला, आन्सर द्या. फ्रेंडलीज इक्वेशन कोण सांगे मला? फ्रेंडलीज इक्वेशन काय? एक्स डिवायडेड बाय एम ना, इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू पी रेज टू 1/n. बरोबर. एक्स डिवायडेड बाय एम. हा एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे सुमित, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. हो बरोबर, एक्झाम्पल नोट करून घ्या आपण. आन्सर द्या ना प्लीज क्वेश्चनचं. 9 नंबर क्वेश्चनचा आन्सर द्या. चला, डी ऑप्शन आहे का? एक्स बाय एम KP रेज टू 1/n. बरोबर आहे, गुड, छान. बरोबर आहे का? 4th ऑप्शन आहे. नंबर 10th घ्या. नंबर 10th. ओके, प्रणव आन्सर दे नंबर 10चं. प्रणव, मिस्टर हायजन, प्लीज गिव्ह आन्सर. आता तुम्हाला गिव्हन आहे ह्या प्रॉब्लेम मध्ये तुमच्या. ओके, तुम्ही बोलले ना की ते त्यांनी द्यायला पाहिजे ना, ॲक्वेस, लिक्विड, सॉलिड काहीतरी द्यायला पाहिजे. मग सांगा आता. इन द रिॲक्शन आयोडाइड आयन ऍक्ट्स ॲज. हा जो आयोडाइड आयन आहे त्याचा रोल काय? ए होमोजेनियस कॅटलिस्ट का? हा बरोबर, करेक्ट, गुड. 4th. ओके प्रणव, 4th एन्झाईम कॅटलिस्ट. काय नको सांगू, होमोजेनियस कॅटलिस्ट आहे तो. प्रणव, एन्झाईम कॅटलिस्ट कुठे सापडला आपण? वेअर इट इज यूज अ एन्झाईम कॅटलिस्ट? ओके, ही रिॲक्शन बायोकेमिकल रिॲक्शन आहे का? ग्लायकोलिसिस, क्रेब सायकल, काय असं काही दिलं का याच्यामध्ये? किंवा इलेक्ट्रॉन ट्रान्सफर सायकल असं काय आहे का? मायटोकॉन्ड्रिया, ग्रीन सेल. एक लक्ष द्या ना, इथे काय दिलंय? ॲक्वेस आहे ना, आणि हा R- ॲक्वेस आहे. दोन्ही ॲक्वेस आहे. होमोजेनियस ना, दिस इज होमोजेनियस. बरोबर, 1 नंबर ऑप्शन करेक्ट आहे. होमोजेनियस कॅटलिस्ट आहे ते. येस. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. झाले बस एवढेच क्वेश्चन. ऍडसॉर्शन घेतलं आता आपण. हा समजलं का? ऍडसॉर्शन कंप्लीट झालंय आपलं. ऍडसॉर्शन अजून एक बाकी आहे आपलं, माहिती ना, कोलाइट्स. तर आता हे ऍडसॉर्शन कंप्लीट झालंय, अजून एक बाकी आहे कोलाइट्स. आणि यामध्ये थोडा अजून एक इम्पॉर्टंट पार्ट आहे, थांबा तो एक नोट करून घ्या आपण. एक राहिलाय थोडा, इथे तुम्ही पाहिलंच नाही ऍक्च्युली, खाली ऍप्लिकेशन्स मध्ये थोडा पार्ट राहतो एक. जस्ट फक्त तुम्ही काय करा, ते पॉइंट नोट करून घ्या, मी सांगतो तसं करा.
हा घ्या फक्त आपण. आता हे दिसणार नाही तुम्हाला एवढं सर्व. ऍप्लिकेशन ऑफ ऍडसॉर्शन मध्ये हे लक्षात ठेवा. हॅबर एक, कॉन्टॅक्ट ए, हायड्रोजन ऑफ ऑइल निकेल, बरोबर का, हे दिलं हिट्रोजिनियस कॅटलिस्ट मध्ये. अजून काय लक्षात ठेवायचं तुम्हाला, गॅस मार्क्स मध्ये हे विचारतील तुम्हाला. आता हे MHT-CET 2022 ला विचारतील. गॅस मार्क्ससाठी काय वापरायचं, ऍक्टिव्हेटेड चारकोल आणि अवॉइड द इनहेलिंग ऑफ द पॉइझनस गॅसेस. तर हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. थोडं झूम करतोय मी. गॅस मार्क्स मध्ये ऍक्टिव्हेटेड चारकोल आहे तो एक वापरायचा. नंतर कंट्रोल ऑफ ह्युमिडिटी, तर इथे सिलिका वापरतात, सिलिका ॲल्युमिना गुड ऍडसॉर्बंट आहे. इट इज अ गुड ऍडसॉर्बंट ऑफ मॉइश्चर, ठीक आहे. तर हे एक पॉईंट लक्षात ठेवायचे. अजून काय आहे, जस्ट फक्त एक सांगून ठेवतो मी तुम्हाला, प्रोडक्शन ऑफ हाय व्हॅक्यूम. तर इथे वापरायचं तुम्हाला कोकोनट चारकोल. वेर इट इज अ कोकोनट चारकोल, इथे नोट केलंय पहा, हाय व्हॅक्यूम कोकोनट चारकोल. बस तेवढं लक्षात ठेवा आपण. हो, मिस्टर हायजन गुड. म्हणजे आय थिंक मला पण असं आलं की मी फर्स्ट टाइम शिकवतोय तुम्हाला आणि तुम्ही पण लर्न करताय, गुड. ऍडसॉर्शन इंडिकेटर कधीच नव्हता केला पण सोपा वाटतो ना मग का ऑप्शनला ठेवलाय आपण. नंतर सीईटी नीट मध्ये याच्यामध्ये शुअर क्वेश्चन असतात तुम्हाला ना. ऍडसॉर्शन इंडिकेटर मध्ये काय लक्षात ठेवायचंय पहा, तर दिस इज यूज आहे ओके फॉर द प्रिसिपिटेशन टायट्रेशनला. तर हे लक्षात ठेवा, टू डिटेक्ट द एंड पॉइंट ऑफ प्रिसिपिटेशन टायट्रेशन, इओसिन फ्लोरोसिन. आणि त्यानंतर त्यांचा एंड पॉइंट एक लक्षात ठेवा, एंड पॉइंट वेअर इट इज अ रिटर्न एंड पॉइंट. तर एंड पॉइंट आहे दॅट्स पेली येलो टू रेडिश पिंक, हा लक्षात ठेवा. बस एवढे 3-4 पॉइंट आले पाहिजे तुम्हाला. आणि अजून काय दिलंय त्यानंतर, सेपरेशन ऑफ इनर्ट गॅसेस. सेपरेशन ऑफ इनर्ट गॅसेस. तर इथे लक्षात ठेवायचं चारकोल, ओके, कोकोनट चारकोल. वेर इट इज अ कोकोनट चारकोल. बस एवढं लक्षात ठेवा. अजून काय इथे, दॅट्स अ प्रोटेशन प्रोसेस. तर हे तुम्ही ऐकलंय मेटलर्जी मध्ये, माहिती ना हे. तर यासाठी काय वापरायचं, सल्फाइड ओर. पर्टिक्युलरली कुठे वापरायचा, सल्फाइड ओर साठी. सेपरेशन ऑफ द सल्फाइड ओर बाय सेपरेटिंग द सिलिका फ्रॉम अदर पार्टिकल. त्यासाठी पाईन ऑइल वापरतात, पाईन ऑइल. आणि हायड्रोफोबिक पाईन ऑइल, सल्फाइड ओर. तर हे एक लक्षात ठेवा. बाकी काय बस ते नोट केलंय मी, फ्रोझिंग एजंट आहे पाईन ऑइल, हा फ्रोझिंग एजंट आहे, ठीक आहे. तर हे एक लक्षात ठेवायचंय. त्यानंतर काय, क्रोमॅटोग्राफिक अनालिसिस आहे. तर क्रोमॅटोग्राफिक अनालिसिसला काय वापरायचं, दॅट्स अ सिलेक्टिव्ह ऍडसॉर्शन ऑफ द आयन्स. हे नोट करा, सिलेक्टिव्ह ऍडसॉर्शन ऑफ आयन्स. बरोबर, प्रज्वल करेक्ट आहे. ऍक्टिव्हेटेड चारकोल यूज इन द फेस मास्क, बरोबर, करेक्ट, गुड. त्याचं ऍप्लिकेशन आहे पावडर ऍडसॉर्बंट सच एज सिलिका और ॲल्युमिना. हे लक्षात ठेवा, सिलिका अँड ॲल्युमिना जेल इम्पॉर्टंट आहे. ॲल्युमिना जेल, नुसतं ॲल्युमिना नाही, ते ॲल्युमिना जेल पाहिजे, ठीक आहे. तर एवढाच पार्ट आहे फक्त यामध्ये, पण तो विचारतील. कोकोनट चारकोल लक्षात ठेवा, चारकोल म्हणजे तुम्ही असं तर रीड केलंय ना, थोडं चारकोल लक्षात ठेवा. कंट्रोल ऑफ ह्युमिडिटी, माहिती ना, आपण समजा नवीन बॅग घेतली किंवा नवीन शूज घेतले तर त्याच्यामध्ये एक छोटी पुडी असते पहा, अशी छोटी एक, माहिती ना, छोटी पुडी असते, त्यामध्ये क्रिस्टल काहीतरी असतात. तर ते ऍक्च्युली सिलिका असतं, माहिती ना, सिलिका ॲल्युमिना असतात. कारण त्या बॅगमध्ये किंवा शूजमध्ये मॉइश्चर क्रिएट झालं तर एक वेगळा फाऊल स्मेल क्रिएट होतो, किंवा फॉर एक्झाम्पल फंगस क्रिएट होऊ शकेल. मग दॅट्स वाय काय करतात की कंपनी जेव्हा बनवते ती नवीन बॅग किंवा नवीन शूज, तर जास्त दिवस राहते ना त्यांच्या स्टोअरमध्ये. मग त्यामुळे काय करतात ते, की ती ॲल्युमिनियमची अशी छोटी पुढे टाकतात पहा त्यामध्ये, ते नाही का ग्रीन टीच्या पाऊच सारखी अशी छोटी एवढी व्हाईट कलरची, तुम्ही पाहिली पण असेल ती. सिलिका और ॲल्युमिना. कंट्रोल द ह्युमिडिटी, लक्ष द्या, कंट्रोल ऑफ ह्युमिडिटी. आणि गॅस मास्क मध्ये काय वापरतात, दॅट्स ऍक्टिव्हेटेड चारकोल.
तो पॉइझनस गॅसेस काय करतो, अवॉइड करतो. फॉर दॅट्स इनहेलिंग मध्ये. गॅस मास्क माहिती ना, तोंडाला लावता पाहते, दिल्लीमध्ये तुम्ही पाहिलं असेल जास्त की असे मास्क लावतात तोंडाला. ठीक आहे, हा बरोबर आहे. प्रज्वल समजलंय का? हा, न्यू बॉटल मध्ये असतात, बरोबर. ओके, चारकोल पावडर येते का मिस्टर हायजन? येस, तुम्ही आय थिंक कंपनी टाकू शकता की चारकोलची. ओके, फेस पावडर आहे. गुड गुड. चालेल. तस मला सांगा, सर्वांना समजलंय का? हे झालं आता, हे ऍडसॉर्शन झालंय, ऍडसॉर्शन. आय होप की ऍडसॉर्शन तुम्ही एन्जॉय केलं असेल. समजलंय सर्वांना? हां हां. हॅलो, मला हे सांगा ना की ऍडसॉर्शन कम्प्लिटेड. अंडरस्टूड एव्हरीवन ऍडसॉर्शन. आता कोलाइड बाकी आहे, कोलाइड नंतर घेऊ आपण. ठीक आहे. हां सुमित, कोलाइड नंतर घेऊ आता. ऍक्च्युली हे म्हणजे ऍडसॉर्शन समजलंय सर्वांना. मे बी कॉलेजला झालं नसेल तुमचं, क्लासेसमध्ये पण. कारण मोस्ट ऑफ कॉलेजेस असतात, क्लासेस असतात, ते घेत नाही ना ऍडसॉर्शन कोलाइड. घेत नाही, ते बोलतात की तुम्ही रीड करा. हो श्रद्धा, बरोबर आहे. हां प्लीज मला सांगा एकदा, ऍडसॉर्शन ऍडसॉर्शन समजले सर्वांना? आणि त्याची थेअरी, त्याचे MCQs. नाही आता नको, नंतर कोलाइड नंतर घेऊ आपण. ठीक आहे, कोलाइड वेगळा सेक्शन आहे, कोलाइड वेगळा पार्ट आहे हा. आणि एक लक्ष द्या, नीटला कोलाइड पण इम्पॉर्टंट आहे, ऍडसॉर्शन पण, दोन्ही पण. हा बरोबर मिस्टर हायजन, एवढं रीड करा आपण. हो हो, टेक्स्टबुक मध्ये एवढं रीड करा, नोट्स बनवा. आणि नंतर मग हां हां बरोबर, नंतर कोलाइडच्या मागेला. बरोबर. आता सध्या काय करा, ऍडसॉर्शन घ्या. ऍडसॉर्शन एकदा रीड करा. रीड केल्यानंतर परत क्वेश्चन सॉल्व्ह करा न पाहता. आणि त्याच्यानंतर मग काय करा की नंतर मग कोलाइड्स घेऊ आपण. ठीक आहे, कोलाइड्स पण रीड करून ठेवा. कोलाइड रीड करून ठेवा. तुमचं झालं असेल कोलाइड एकदा, तर रीड करून ठेवा. म्हणजे ज्यावेळेस मी घेईन ते अजून सोपं असेल तुम्हाला. आणि नंतर मग त्याचे आपण MCQs घेऊ. ठीक आहे. हां सिलेबस लवकर कंप्लीट होणार आहे सुमित. होणार आहे, होणार आहे. थोडेच दिवस बाकी आहे, मला माहिती आहे थोडे दिवस राहिलेत. आपण काय करू की आता फक्त थोडेच कोणते राहतात पहा आपले चॅप्टर, मी इथे पॉइंट आउट पण केलेत ना. तर केमिकल बॉन्डिंग एक राहतोय, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 and 2, आणि हे एकदम लहान आहे. ऍक्च्युली ऍडसॉर्शन कोलाइडमध्ये थेरी पार्ट जास्त आहे. आणि तुमचं ते झालं नसल्यामुळे मग ते घ्यायला लागलं डिटेलमध्ये, बरोबर का? थेरी असेल तर जास्त वेळ लागतो, बरोबर. न्यूमेरिकल रिॲक्शन असेल तर लवकर होतात. पण ऍक्च्युली एकदा समजलं का मग तुम्ही विसरत नाही ना. आता ऍडसॉर्शन मला वाटतं की तुम्ही विसरणार नाही कधीच. पण ऍटलिस्ट तुम्हाला एवढी तर आता एक आयडिया आली असेल की ऍडसॉर्शन मध्ये काय आहे, मग ऍडसॉर्शन म्हणजे नक्की काय, किंवा ऍडसॉर्शन मध्ये क्वेश्चन कसे येतात, किंवा ऍडसॉर्शनचे क्वेश्चन कसे ऍटलिस्ट क्वेश्चन आल्यानंतर एवढं तरी कळेल की नाही हा ऍडसॉर्शनचा क्वेश्चन आहे. नाही तर सुरुवातीला ते पण नसेल कळत ना की हा क्वेश्चन कुठून आलाय. हो हो, एकदम लहान आहे ते, ग्रुप 1 and 2 ते लहान आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त पार्ट नाही, पिरियड टेबलचा पार्ट आहे. ठीक आहे. त्यामुळे आता हे जास्त वेळ इथेच लागला. केमिकल बॉन्डिंगला एवढा वेळ लागणार नाही. आता केमिकल बॉन्डिंग किंवा हे बाकीचे चॅप्टर्स आहे, ऍक्च्युली ऍडसॉर्शन कोलाइडला जास्त वेळ लागतो. हां सुमित, किती 135 140 ना? चांगला स्कोर आहे. हां 135 अजून एक लक्ष दे सुमित, अजून नियरली 27 डेज बाकी आहे. तुझा स्कोर हा 160 प्लस होणार आहे शुअर. कारण सध्या राईट नाव 140 आहे, अजून 20 मार्क्स इझी इन्क्रीज होऊ शकतात. गुड. आणि आणि इव्हन तुम्ही 2021चे क्वेश्चन तर मला इझी सांगितले ना सर्व. त्यामुळे एक लक्ष द्या, जर तुम्ही 2021 तुम्हाला इझी जात आहे, तर 2022 पण सोपं असणार आहे. हा घेणार आहे, आपण घेणार आहे, बरोबर. तर 12चं पण लगेच आपण फ्लोमध्ये घेऊ. ज्यावेळेस 11 घेऊ ना ऑर्गॅनिक, हे ऑर्गॅनिक 11चं झालं, हे 11चं झालं का लगेच 12 कडे मी तुम्हाला रिव्हिजन देईन. पण रिव्हिजन देताना क्विक देईन, आता काय जास्त डिटेलमध्ये घेणार नाही मी, बरोबर. लाईन टू लाईन नाही घेणार, डायरेक्ट रिएजंट देईन तुम्हाला मी, चालेल. म्हणजे काय करू, डेली रिएजंट देईन मी तुम्हाला, 20-25 रिएजंट देईन डेली, सिलेक्टिव्ह रिएजंट देईन. तेवढेच करा, तेच रिएजंट तुम्हाला काय असतील तुमच्या 2022च्या एक्झामला दिसतील. मी रिएजंट देईन तुम्हाला ऑर्गॅनिकमध्ये.
रिॲक्शन स्पेसिफिक रिएजंट, बस तेवढं करा तुम्ही. नेम रिॲक्शन तुम्ही करताय, नेम रिॲक्शन पण देईन मी तुम्हाला, चालेल. ओके, आणि अभ्यास करा प्लीज आपण सर्वांनी. हो गुड, 140 प्लस स्कोर होतोय प्रणव आपला, गुड. अजून वाढला पाहिजे, लक्ष द्या. 140 प्लस म्हणजे 140 सफिशियंट नाहीये, त्यामुळे प्लीज स्टेबल राहू नका 140ला, त्यामुळे अजून थोडा वाढला पाहिजे. बरोबर. मॉक टेस्ट, हा मॉक टेस्ट तुम्ही देऊ शकता, तुम्हाला मॉक टेस्ट जिथे अवेलेबल आहे त्या द्या तुम्ही. बरोबर. हा, तुमच्या अकॉर्डिंग टू तुम्हाला जिथे बेनिफिशियल वाटतात त्या द्या तुम्ही, ठीक आहे. ठीक आहे, तर काय करा तुम्ही, अभ्यास करा आता, अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये राहा आणि जास्तीत जास्त सॉल्व करा. ठीक आहे, चालेल. तर मी आज थांबेन इथे, आपण नेक्स्ट सेशनमध्ये कोलाइड कम्प्लीट करू. हो, जनरली कोलाइड लहान आहे, थोडा आहे कोलाइड, एवढा जास्त नाही आहे. कोलाइड स्पेसिफिक पण आहे. ठीक आहे, आता जसा दिलाय ना मी तुम्हाला तसाच मी कोलाइड देईन, कम्प्लीट देईन. ठीक आहे, सिनॉप्सिस नोट विथ MCQs देईन, चालेल. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व करा. ठीक आहे, चालेल. मी थांबेन आज. थँक्यू. आणि आय होप की तुम्ही हा सेशन एन्जॉय केला असेल आणि आता सर्व ॲडसॉर्शन कोलाइड ॲडसॉर्शन तुमचं परफेक्ट असेल आता राईट नाव. ठीक आहे, तर प्लीज एकदा रिव्हिजन करा, म्हणजे हार्डली 1 आवर 2 आवर रीडिंग करा फक्त प्रॉपर. मी ज्या नोट्स तुम्हाला शो केलं तर त्या एकदा चेकआउट करा किंवा टेक्स्टमध्ये नोट करा, टेक्स्टमध्ये पहा एकदा. आणि ओके, बेस्ट वे काय करा की ज्यावेळेस तुम्ही रिव्हिजन करणार आहे तर टेक्स्ट बुक ओपन करा आणि टेक्स्टबुकमध्ये ते पॉईंट तुम्ही मार्क करून घ्या, स्टार करा, मार्क करा, हायलायटर वापरा किंवा 2021 असं काहीतरी नोट करून ठेवा तुम्ही टेक्स्टमध्ये, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल की टेक्स्टबुकमध्ये काय करायचं आहे. राज, ॲक्च्युली मॉक टेस्टबद्दल मी सजेस्ट नाही करू शकत, कारण मॉक टेस्ट मी पाहतो एकदम लो क्वालिटी मॉक टेस्ट देतात काही, म्हणजे त्यात क्वेश्चन पॅटर्न नसतो, काहींचं डिस्ट्रीब्युशन नसतं व्यवस्थित प्रॉपर, त्यामुळे असे भरपूर म्हणजे दिसतात, म्हणजे कम्प्लीट नाही दिसत ते. ठीक आहे, पण ठीक आहे, तुम्हाला पण फ्री कॉस्ट पाहिजे, काही फ्री देतात, काही पेड सर्व्हिस पण देतात ना तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे काही पेडमध्ये देतात, काही फ्रीमध्ये देतात तुम्हाला, तर तुम्ही अकॉर्डिंग टू तुम्हाला जे वाटतं तुम्ही ते करू शकता. तुम्हाला फ्री पाहिजे तर फ्री घ्या, पेड असेल तर पेड घ्या, पण क्वालिटी अतिशय इम्पॉर्टंट आहे. क्वालिटी पेपर नाहीत ते एवढे खास क्वालिटी पेपर, जसे क्वेश्चन ओके डिझाईन व्हायला पाहिजे तसे नाही होत ते कॉपी पेस्टेड वाटतात क्वेश्चन्स, म्हणजे ते काहीतरी वेगवेगळ्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाम, बरोबर की नाही, म्हणजे कर्नाटक, गुजरात, नंतर इकडचे असे काहीतरी क्वेश्चन घेतात, त्यामध्ये ते उपयोगाचे नाही ॲक्च्युअली ना, कारण तुम्ही MHT-CET देणार आहे ना. मी जर का JEE नीट देणार असेल हायर लेवलला एक्झाम, मग ठीक आहे, ते एक वेळ समजू शकेल मी. पण CET साठी क्वेश्चन ओके, तुमचे क्वेश्चन्स पाहिजे ते स्पेसिफिक क्वेश्चन पाहिजे, क्वेश्चनचा पॅटर्न पण स्पेसिफिक पाहिजे. ओके, आता मला सांगा 2021चे जे आपण क्वेश्चन सॉल्व्ह करतो तर ते क्वेश्चनची क्वालिटी असते, तुम्ही पाहताय ना. इवन जर का फिजिकलचे पाहिले, फिजिकल केमिस्ट्री किंवा ओके ऑर्गॅनिकचे तुम्ही पाहिले, तर ते क्वेश्चन एक वेगळे क्वेश्चन असतात. ठीक आहे, मॉक आपण काय करू, याच्यात घेऊ, मेंटी क्विजमध्ये घेऊ, चालेल का मेंटी क्विजला. पण वेळ वेळ मिळाला तर भेट, बरोबर की नाही, वेळ भेटला तर आपण काय करू, मेंटीमध्ये घेऊ. हां, तुमच्या टेस्टमध्ये PYQs ॲड आहे, गुड. नाही ते करायची गरजच नाही, तुम्ही ते काय करताय ना, तुम्हाला महाराष्ट्राची CET द्यायची ना, ती काय द्यायची तुम्हाला, ते काही पण ऍड करतात, इव्हन टेक्स्टमध्ये असतं माहिती ना, मोठे टेक्स्टबुक मिळतात पहा, तर बेस्ट आपण टेक्स्टबुक का घेत नाही मग सर्वांनी. एक लक्ष द्या ना, आपण टेक्स्टबुक घ्या, असे टेक्स्टबुक नाही, ते MCQचं बुक मिळतात पहा, तर मोठमोठे बुक्स घ्या आपण, बरोबर. हां, त्यामध्ये भरपूर MCQs मिळतात ना, न पाहता सॉल्व्ह करायचे त्यामध्ये. एक लक्ष द्या, तुम्हाला जर का मॉक टेस्टच पाहिजे आणि तुम्ही जर का सिन्सिअर आहे, म्हणजे तुम्हाला एक माहिती आहे की आम्ही असं म्हणजे पाहून नाही सॉल्व्ह करणार ना, तर काय करा बेस्ट वे, म्हणजे इथे पुणे सिटीमध्ये तर ABC माहिती आहे ना सर्वांना, अप्पा बळवंत चौक, म्हणजे पुणे सिटी त्यांना माहीत असेल, किंवा जे अदर प्लेसेस आहेत त्यांना त्यांच्या अदर प्लेसेसमध्ये त्यांना मिळतील ते,
तर तुम्हाला मॉक टेस्टचं एक बुक पण मिळतं, ते मॉक टेस्टचं बुक घ्या आपण बेस्ट वे आणि सिन्सिअरली सॉल्व्ह करा ना. एक एक टेस्ट न पाहता सॉल्व्ह करायची आणि डेली एक चांगली सवय लावून ठेवायची की मॉक टेस्ट एक सॉल्व्ह केली का तेवढी सॉल्व्ह झाल्यानंतर ते बुक ठेवून द्यायचं साईडला आणि परत अभ्यास करायचा, त्याचे आन्सर्स पाहायचे, नंतर पुढचा पेपर पाहायचा नाही अजिबात आणि नंतर अभ्यास करून पुढचा पेपर द्यायचा. बी लॉयल विथ ओके दॅट्स युअर सेल्फ. बरोबर की नाही? हां, टार्गेटचे पण सॉल्व्ह करू शकता तुम्ही. स्कोर बुस्टर आहे, टार्गेट आहे. हो बरोबर, टाइम लावून सॉल्व्ह करा. आपण स्वतः तुम्ही काय करायचं, टाइम लावायचा, सॉल्व्ह करायचं. हो 3 तासामध्ये सॉल्व्ह करायचा प्रश्न. ठीक आहे, काय करायचं, एक पेपर घ्यायचा, पेपरवर MCQचे नंबर टाकायचे आणि ऑप्शन नंबर टाकायचे. ठीक आहे, नंतर मग काय करायचं, 3 तासानंतर किंवा समजा केमिस्ट्री, तर केमिस्ट्रीसाठी किती, केमिस्ट्री फिजिक्सला 1.5 आवर, मग 1.5 तासानंतर मग ते आन्सर पाहायचे आणि चेक करून घ्यायचे लगेच स्वतः आपणच. आणि काही डाऊट असेल तर मागे पहा, त्याचे आन्सर्स असतील तुम्हाला तिथे. हां, फ्री मॉक टेस्टचे भरपूर प्लॅटफॉर्म आहे. बरोबर, श्रद्धा करेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही तिथे पण देऊ शकता. ठीक आहे, मेंटी क्विज आपण पाहू. मेंटी क्विजला का फ्री सबस्क्रिप्शन आपल्याला भेटलं आणि जर का 50 MCQs पर्यंत ते अलाउड झालं, बरोबर की नाही, तर आपण मग त्यामध्ये टाकू आपण आपले MCQs. चालेल, मी जास्तीत जास्त क्वेश्चन घेता येतील तिथे. चालेल, मी थांबेन आज इथे. ओके, थँक्यू. आणि तुम्ही सर्वांनी अभ्यास करा. ओके, आता दिवस अतिशय कमी आहे. प्लीज रिव्हिजन करा. डेली एक एक चॅप्टर एका सब्जेक्टचा करा. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो 1 चॅप्टर करा. 2021चे PYQ सॉल्व्ह करा. जे आजपासून स्टडी करताय तर प्लीज त्यांनी एक तास वाढवा अभ्यासाचा. ठीक आहे, येणारे फक्त हार्डली 25 डेज अभ्यास करा, त्यानंतर करायची गरज नाही. ठीक आहे, चालेल, थांबेन मी आज. थँक्यू.